राधाकांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणी जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण. सर्वांना सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली आणि त्यांची साधी सोपी भाषा यामुळे आपण या भगवद्गीता सारख्या गहन ग्रंथाचं ज्ञान ग्रहण करू शकलो. तर त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण वर्गाला पुढे जाऊया. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांनाही सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवल्या, झूमद्वारे आपल्या सर्वांना हा उपलब्ध करून दिला, त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली. टेक्निकल टीमचे संपूर्ण मराठीच्या धन्यवाद देते, जशा आपल्या संजना माताजी आहेत, योजना माताजी आहेत, तसंच पूर्ण इतरही टेक्निकलची टीम असते, जिच्या सहायतेशिवाय आपल्याला हा उपक्रम घेणं शक्य नसतं. तुम्ही सर्व भक्त येता, वर्गाला उपस्थित राहून अनुवाद वाचन इत्यादी सेवा देता, याबद्दल तुमच्या सर्वांचेही धन्यवाद आणि उपस्थित भक्तांचं परत एकदा स्वागत. श्री श्री राधा गोविंदांना प्रथम प्रणाम करूया, ज्यांच्या आनंदासाठी आपण इथे जमतो सर्वजण आणि भगवद्गीतेचा हा अध्याय समजून घेण्याचा प्रयत्न करतो. तर माताजी, संजना माताजी, 6व्या नंबरच्या स्लाइड वरती या बरं, म्हणजे जिथे श्लोक आहे. हा, आता आपण बघा 2 अध्याय पूर्ण केलेले आहेत. पहिल्या अध्यायाचं नाव कोणाला आठवतंय सांगा बरं. अर्जुन विषाद योग. हा, बरोबर. तेजल माताजींनी खूप छान उत्तर दिलंय. हरी बोल माताजी. आता आणि दुसऱ्या अध्यायाचं नाव काय होतं, आठवतंय? हा, सांगा माताजी. हा, सांख्य योग, किंवा आपण दुसरं नाव काय म्हटलं होतं जे प्रभुपादांनी दिलं होतं? गीतेचे सार. गीतेचे सार. कारण का म्हटलं होतं गीतेचं सार? आपल्याला सगळ्या गोष्टी संक्षिप्त रूपामध्ये तिथे कृष्ण बोलतात, बरोबर ना. आपल्याला कर्मयोगाची पण ओळख आहे, ज्ञानयोगाची पण ओळख करून दिलेली आहे, अष्टांग योगाबद्दलही माहिती त्या अध्यायामध्ये मिळते. म्हणजे जसं आपण म्हटलं सिनेमाचा ट्रेलर कसा असतो, काय काय सिनेमात वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपल्याला आहेत इथे, हे सगळं संक्षिप्त रूपामध्ये कळतं, म्हणून गीतेचं सार असा शब्द त्याला नाव दिलेलं होतं. आता कुठला तरी एक पॉइंट तो तुम्हाला लक्षात राहिला अध्याय 2चा, हा सांगू शकाल का कोणी? प्रत्येकाने प्रयत्न करूया आपण. महानंदा माताजी, हरे कृष्ण. अध्याय 2 मधला तुम्हाला, हा सांगा बरं कुठला एक. हरे कृष्ण. अर्जुनाची खूपशी नावं, गुडाकेश, पार्थ, परंतप, हे लक्षात आलं. कृष्णांची माधव, मधुसूदन, पुरुषोत्तम, भगवान, गोविंद, गोपाळ वगैरे ही नावं लक्षात आली आणि स्थितप्रज्ञ विषयी कळलं. स्थितप्रज्ञाची लक्षणं, बरोबर. हरी बोल माताजींच्यासाठी. अजून कोण काय पॉइंट सांगेल? कुठला अजून गोष्ट तुम्हाला लक्षात राहिली बरं? सगळ्यांनी प्रयत्न करायचा, आपलं उत्तर चुकलं तरी चालतं, आपण इथे शिकायला येतो. आपली काही परीक्षा नाहीये, सगळे आपण शिकायला येतो बघा. हा, वंदना माताजी सांगा बरं, तुम्ही पण अनम्यूट केलं होतं. बरं, अजून कोणाला ट्राय करायचंय बघा. कितीतरी जण आहेत आज वर्गात, 16 जण आहेत. अरुणा माताजी, अश्विनी माताजी, हिना माताजी, धीरज प्रभूजी आहेत, नीता माताजी, पवन बोरकर प्रभूजी, शीतल माताजी, स्वाती माताजी आहेत, तेजल माताजींनी एक उत्तर दिलेलं आहे, वंदना माताजी आणि योजना माताजी. चला, कोहोसना तर मी नंतर विचारेन, पण अजून कोणाला ट्राय करायचंय? एक पॉइंट सांगू शकतो आपण काहीही. माताजींनी बघा कसं सांगितलं, नावं लक्षात राहिली, बरोबर ना. स्थितप्रज्ञाची लक्षणं लक्षात राहिली. आता मी तुम्हाला हिंट देते, कुठलं ज्ञान दिलं बरं अर्जुनाला?
अध्याय 2 मध्ये कृष्णांनी जिथे सामान्य माणूस अजागृत असतो तिथे योगी जागृत असतो. जागृत असतो, बरोबर. स्थितप्रज्ञाच्या लक्षणामध्ये आपण हे ऐकलं होतं, बरोबर. आणि अजून अगदी स्वतः हे तर तुम्ही स्थितप्रज्ञाची लक्षणं आपण अध्यायाच्या शेवटी शेवटी बघितली. अगदी सुरुवातीला ज्ञान कुठलं दिलं, जिथे प्रथम अर्जुन कृष्णांना शरण जातो तेव्हा जेव्हा कृष्ण बोलायला सुरुवात करतात तेव्हा सर्वात प्रथम ज्ञान कशाबद्दल देतात अर्जुनाला? माताजी मी सांगू? हो, सांगा. हा, की अर्जुन हा शरीर नाहीये, शरीराच्या याच्यावर विचार नको करू, तू आत्म्याच्या स्तरावरून विचार कर. बरोबर, म्हणजे आत्मज्ञान दिलं. आत्मज्ञान दिलं, करेक्ट. आणि अर्जुनाच्या 4 प्रश्नांची उत्तरं कृष्णांनी दिलेली आहेत. आता 4थ्या प्रश्नाबद्दलचं उत्तर आपल्याला आजच्या अध्यायामध्ये मिळणार आहे. तर संक्षिप्त रूपामध्ये आपण आठवण केली की आपल्याला काय समजलं, काय लक्षात राहिलं. कारण आपण म्हणतो ना 2-3 दिवस गेले की आपली स्मृती तेवढी आपल्याला थोडंसं हे करते, म्हणून आपण थोडीशी रिव्हिजन केली. आता कालच्या अध्यायामध्ये आपण समजून घेतलं होतं की मनुष्य हा जो या जगामध्ये, भौतिक जगामध्ये त्रिविध तापांनी पीडित असतो, दुःखी असतो तो. तर जसा अर्जुनाने कृष्णांचा आश्रय घेतला, गुरुच्या रूपात त्यांचा स्वीकार केला, तो श्लोक होता बघा 7वा श्लोक, शिष्यस्तेहम शाधी माम त्वाम प्रपन्नम. तसंच आपणही प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचा आश्रय घेऊन जी पण भौतिक परिस्थिती आपल्याला कष्ट देत असेल ना, त्यामधून निघून उच्च ध्येय गाठू शकतो. आता मनुष्य देहाने ज्या देहाची आपल्याला प्राप्ती करायची आहे तो उद्देश आपण प्राप्त करू शकतो. मनुष्य जीवन हे भौतिक इंद्रिय तृप्तीसाठी वापरणं म्हणजे शेतामध्ये कसे कच्चे रस्ते असतात, खडबडीत रस्ते असतात, त्याच्यावरती मर्सिडीज सारख्या गाडीचा वापर करण्यासारखी गोष्ट झाली ती. मर्सिडीजचा वापर हा कुठे झाला पाहिजे? वेगळ्या प्रकारच्या रस्त्यांसाठी होतो. तर तसाच हा अतिशय महत्वपूर्ण असा हा जो मनुष्य जन्म आहे, इंद्रिय तृप्तीसाठी आहार, निद्रा, भय इत्यादी मध्ये एखादा अज्ञानी मनुष्य गमावून बसतो आणि या मानवी देहाने गाठायचं जे उद्दिष्ट आहे तो प्राप्त करू शकत नाही. पण ज्या व्यक्तीला अशी जिज्ञासा होते की या मनुष्य देहाने काय मला नक्की साध्य करायचं आहे, अशी जिज्ञासा एखाद्या माणसाला या मार्गावर घेऊन येते. आणि आता अर्जुनासमोर अशी परिस्थिती आली आहे युद्धाची, त्याने कृष्णांना गुरु म्हणून मार्गदर्शन करण्याची विनंती केलेली आहे. कृष्णांनी गुरु म्हणून गंभीरतेने त्याला उपदेश केला, त्याला आत्मबोध दिला आणि त्याची कर्तव्य त्याला समजावली. तर ही कर्तव्य कशी करायची हेही कृष्णांनी त्याला आता निष्काम कर्मयोग कर म्हणून सांगितलेलं जे आहे ते आता आजच्या अध्यायामध्ये आपण बघणार आहोत. तर जो आजच्या अध्यायामध्ये कर्मयोग सांगितलेला आहे, कर्मयोग म्हणजे आपण काय समजून घेतलं होतं लेव्हल 1च्या अभ्यासामध्ये, की कर्माच्या द्वारे कृष्णांच्या बरोबर जोडलं जाणं. आता आपण अनेक प्रकारची कार्य करतो बघा. आता भगवंतांनी दिलेलं हे मला कार्य आहे, मी त्यांच्या आनंदासाठी करते आहे, या कार्याचं फळही मी जेव्हा भगवंतांना अर्पण करेन, अशा प्रकारे कार्य केल्याने तो कर्मयोग होईल. आणि कर्मयोग हा चित्तशुद्धीला कारणीभूत होतो. 2ऱ्या अध्यायामध्येच एक श्लोक आपण बघितला होता की कर्म कसं करावं याबद्दल कृष्ण म्हणाले होते, योग हा कर्मसु कौशलम, म्हणजे कर्म करण्यातलं कौशल्य. ते काय? तर निष्काम योग. अनासक्त होऊन तू युद्ध कर, असं अर्जुनाला कृष्ण म्हणाले. युद्धाचा परिणाम काय होईल याची चिंता करू नकोस. तर अशाच प्रकारे जेव्हा आपण आपली नियत कर्तव्य करत राहू, कृष्णांना अर्पण करत राहू कर्माचं फळ, तेव्हा क्रमशः चित्तशुद्धीकडे आपण अग्रेसर होऊ. आणि भगवंतांच्या सेवेमध्ये आपण थोडं जरी कार्य केलं अशा प्रकारे त्याचा लाभ शाश्वत राहतो, हेही आपण 2ऱ्या अध्यायात समजून घेतलं. आत्म्याच्या कल्याणार्थ केलेलं छोट्यात छोटं कार्य हे आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी कारणीभूत होतं. या जन्मात जर का आपण 20% चित्तशुद्धी केली तर पुढील जन्मात 21व्या टक्क्यापासून सुरू करतो. आणि तशी संधी आपल्याला पुढच्या जन्मामध्ये भगवंत आपल्या समोर आणून देतात. म्हणजे भौतिक जगामध्ये असं होत नाही. मात्र भौतिक जगात कितीही ऐश्वर्य आपण प्राप्त केली, धनसंपत्ती घेतली, कितीही उच्च शिक्षण घेतलं, तरी मृत्यू सर्वहरश्च, म्हणजे मृत्यू समय आपल्या बरोबरून आपण बरोबर हे घेऊन जाऊ शकत नाही, सर्व आपल्याकडून काढून घेतलं जातं. पण आत्म्याची शुद्धी ही आपल्या बरोबर कायम राहते. भगवंतांच्या सेवेमध्ये केलेल्या कार्याचा परिणाम शाश्वत असतो. तर अध्यायाच्या शेवटी आपण 2ऱ्या अध्यायाच्या शेवटी स्थिताधीर मुनींबद्दलही जाणून घेतलं, जे ज्याने आता इंद्रियांना संयमित केलेलं आहे. इंद्रिय संयमनाचं आपण महत्व जाणून घेतलं की स्थिताधीर मुनी जो असतो तो काय करतो, इंद्रियांना संयमित करून आपली बुद्धी, आपल्या इंद्रियांची शक्ती ही सर्व कृष्णांच्या सेवेमध्ये लावतो आणि त्यामुळे तो शीघ्र प्रगती करू शकतो. अर्जुनाचा एक
कारण होतं बघा युद्ध न करण्याचं, असमंजस, की मी गोंधळून गेलेलो आहे, मला काय योग्य काय अयोग्य हे समजत नाही. त्यावरती कृष्णाने दिलेलं हे मार्गदर्शन होतं की निश्चयात्मक बुद्धी ठेव. आणि तिथे एक शब्द आला होता बघा श्लोकामध्ये, निश्चयात्मक बुद्धीला. कोणाला आठवतोय का हा शब्द? काय शब्द होता निश्चयात्मक बुद्धीला आलेला? वेगळा शब्द होता बघा, आपल्या नेहमीच्या प्रचलित शब्द नाहीये तो. कोहोस्ट पैकी कोणाला आठवतंय का? संजना माताजी, योजना माताजी. व्यवसायात्मिका बुद्धी. हा, एके हे कुरुनंदना असा शब्द होता, श्लोक होता बघा. तर व्यवसायात्मिका बुद्धी असं कृष्ण सांगतात. हा, स्थिताधीर मुनी व्हायचं असेल तर बुद्धीला, तुझी बहुशाखा बुद्धी आहे, आता तुझ्या मनात अनेक विचार आहेत, अनेक संभ्रम आहेत. ज्या वेळेला तुझी बुद्धी एकनिष्ठ होईल, जे मी सांगतो गुरु म्हणून तो उपदेश तू मान्य कर आणि त्याप्रमाणे तू कार्य कर, म्हणजे व्यवसायात्मिका बुद्धी ठेव. तर आता आज आपण हा कर्मयोग समजून घेतोय. आता बघा, पहिले जे 2 श्लोक आहेत ना, पहिला श्लोक आणि दुसरा श्लोक या अध्यायातला, ह्याच्यात अर्जुनाचा थोडासा गोंधळ दिसतोय. आता प्रथम कृष्ण म्हणाले अर्जुनाला की तू युद्ध कर, आणि त्यानंतर कृष्णांनी स्थिताधीर मुनींचं ज्ञान पण दिलेलं आहे. आता अर्जुनाला काय वाटतंय की स्थिताधीर मुनी म्हणजे संन्यासी, म्हणून अर्जुन कृष्णांना विचारतो की कर्म करणं श्रेष्ठ आहे म्हणून मी आता कर्म करू, म्हणजे माझं युद्ध करू, की कर्माचा त्याग करू, म्हणजे संन्यासी होऊन मी ज्ञान घेऊ? आता द्विधा अवस्थेमध्ये आहे अर्जुन. बुद्धियोग म्हणजे अर्जुनाने काय समज करून घेतलाय की सर्व काही सोडून संन्यासी बनायचं, कारण त्याने स्थिताधीर मुनीबद्दल ऐकलं आहे आणि त्यामुळे तो असा विचार करतोय. पण इथे कृष्ण समजवत आहेत की कर्म कर, पण कर्माच्या फळाचा त्याग कर. पण अर्जुनाचा समज मात्र असा झालेला आहे की बुद्धियोग म्हणजे भक्तियोग मध्ये भक्ती करत असताना कुठलीही कर्म करणं आवश्यक नसतं. म्हणून तो कृष्णांना सांगतो की मला एकच काहीतरी सांगा. पुढे 5व्या अध्यायात पण हाच त्याचा गोंधळ कायम आहे, तेव्हा आपण परत बघू. पण आता इथे आपल्याला समजून घेतलं पाहिजे की मला एकच काहीतरी निश्चित सांगा, असं कृष्णांना तो सांगतोय. मी युद्ध करू की मी ज्ञान संपादन करू? हा, आता माताजी श्लोक वाचा बरं, वाचायचा राहिला. आणि मग आज कोण अनुवाद वाचणार आहे? मी प्रथमच सांगून टाकलं श्लोकाचा अर्थ काय होता तो. आज अनुवाद वाचनाची सेवा कोण देणार आहे? ज्यांनी आतापर्यंत दिलेली नाही अशाने कोणीतरी द्या. हा, हिना पाटील माताजी, तुम्ही देणार का? हरे कृष्ण. हो, मी देते. हा, चालेल. हा, संजना माताजी श्लोक वाचता मग तुम्ही. हो माताजी. हरे कृष्ण. हा. अर्जुन उवाच जायसी चेत् कर्मण्यस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे जनार्दन, हे केशव, बुद्धी सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे असे जर तुम्हाला वाटते तर तुम्ही मला या घोर युद्धात नियुक्त होण्याचा आग्रह का करीत आहात? हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, अर्जुनाचा गोंधळ आपल्याला स्पष्ट दिसतोय. बुद्धी सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे. सकाम कर्म म्हणजे काय? लाभ प्राप्तीचा हेतू ठेवून केलेलं कर्म. तर मला तुम्ही या घोर युद्धात का नियुक्त होण्याचा आग्रह करीतात? आता युद्ध केलं का जातं? सत्तेच्या इच्छेने, संपत्ती प्राप्त करण्याच्या इच्छेने, म्हणजे सकाम कर्म आहे ना. मग बुद्धियोग जर का सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे तर तुम्ही मला काय ह्याच्यामध्ये युद्ध करायला प्रवृत्त करताय, असा अर्जुनाचा प्रश्न आहे. आता आपण बघू पुढच्या श्लोकामध्ये काय अर्जुनाचा अजून गोंधळ आपल्याला स्पष्टपणे दिसेल. हा, वाचा संजना माताजी. हरे कृष्ण. व्यामिश्रणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयो अहमाप्नुयाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुमच्या संदिग्ध बोलण्यामुळे माझी बुद्धी गोंधळून गेली आहे. म्हणून यापैकी कोणती गोष्ट माझ्यासाठी सर्व दृष्टीने श्रेयस्कर आहे ते कृपया निश्चितपणे मला सांगा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण बघा पहिल्या अध्यायामध्ये नाही, दुसऱ्याच अध्यायामध्ये श्रेयस्कर आणि प्रेयस्कर अशा 2 गोष्टी बघितल्या होत्या. श्रेयस्कर म्हणजे काय म्हटलं? सर्वतोपरी हिताची.
आणि प्रेयस गोष्टी म्हणजे कशा, तात्पुरते आनंद देणाऱ्या, ज्या गोष्टींकडे आपण पटकन आकर्षित होतो त्या गोष्टी प्रेयस्कर असतात. म्हणजे उदाहरण आपण घेतलं होतं की एखादा मुलगा जो आई वडिलांच्या बरोबर मार्केटमध्ये गेलाय, तिथे दुकानामध्ये डब्यामध्ये ठेवलेल्या चॉकलेटच्या गोळ्या इत्यादी बघून तो कसा होईल, आकर्षित होईल. तर ती गोष्ट त्याच्यासाठी तात्पुरता आनंद देणारी आहे, प्रेयस्कर आहे, पण ती त्याच्या सर्वतोपरी हिताची नाही. कारण त्याने अतिसेवन केलं चॉकलेटचं तर त्याचे दात किडू शकतील, पुढे त्याला दुखू शकतील, म्हणजे श्रेयस्कर नाही, हे सांगण्याचा अर्थ आहे. आता इथे बघा अर्जुनाचा गोंधळ दिसतोय अनुवाद वाचल्यावर. तुमच्या संदिग्ध बोलण्यामुळे माझी बुद्धी गोंधळून गेली, असं तो म्हणतो. दुसऱ्या अध्यायामध्ये कृष्णांनी सांख्ययोग सांगितलाय, बुद्धियोग सांगितलाय आणि कर्मयोगाबद्दलही थोडंसं कृष्ण बोललेत, निष्काम कर्मयोगाबद्दल. पण अर्जुनाला इथे कृष्णांकडून अधिक स्पष्टपणे या गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या. इथे आता अर्जुन कसं आहे, शिष्य आहेत आणि कृष्ण गुरु म्हणून त्याला उपदेश देत आहेत. तर शिष्य जेव्हा गुरूंकडून ज्ञान प्राप्त करतो तेव्हा हे जाणून घेताना त्याला काही शंका पण येतात आणि त्यावेळीच गुरूंना विचारून त्याचं निरसन होतं. हे ज्ञान तो व्यवस्थितपणे त्यामुळे प्राप्त करू शकतो शंका निरसन झाल्यामुळे, आणि मग आचरणात आणू शकतो. आणि अर्जुन हा आपल्या सर्वांच्या वतीने प्रश्न कृष्णांना विचारत आहे, ज्याद्वारे अधिक स्पष्टपणे कृष्णांकडून हे ज्ञान आता आपण सगळेजण घेऊ शकतो. आपण बघितलं होतं बघा, 700 श्लोक आहेत एकूण भगवद्गीतेमध्ये. त्यात आपण म्हटलं होतं की 574 श्लोक हे कृष्ण गुरु म्हणून ज्ञान देत आहेत, त्यामुळे त्यांच्या मुखी आलेले आहेत. आणि 84 श्लोक जवळजवळ अर्जुनाच्या मुखी आहेत. याचं कारणच आहे की त्याची जिज्ञासू वृत्ती. गुरु शिष्य संबंध हा परस्पर पूरक असतो. जेवढी शिष्याची ज्ञान घेण्याची उत्कंठा असते तेवढेच गुरुही उत्साहाने ज्ञान देतात, गंभीरतेने ज्ञान देतात. पहिल्या अध्यायात कृष्ण काही बोलत नाहीत, अर्जुनाला बोलू देतात. आणि जेव्हा दुसऱ्या अध्यायात आपण समजून घेतलं की अर्जुन कृष्णांना शरण गेला आणि कृष्णांना म्हणाला की मी गोंधळून गेलोय, या परिस्थितीमध्ये तुम्ही गुरु म्हणून मला उपदेश करा आणि माझ्यासाठी काय श्रेयस्कर आहे ते मला सांगा. म्हणजे अर्जुनाने शरणागती स्वीकारली तेव्हा कृष्णांनी उपदेश केला. शिष्याची एक मनस्थिती असायला हवी गुरूंकडून उपदेश स्वीकारण्याची, ती मनस्थिती तयार झाली आहे हे बघूनच कृष्णांनी उपदेशाला प्रारंभ केलेला होता. दुसऱ्या अध्यायातला जो 11वा श्लोक आहे तिथून कृष्ण प्रारंभ करतात. आता आपण तिसरा श्लोक बघू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच लोकेऽस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हिना माताजी. तुम्ही म्यूट आहात माताजी. हिना माताजी अनम्यूट करा. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी यापूर्वीच सांगितले आहे की आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करणाऱ्या मनुष्याचे 2 वर्ग आहेत. काही जणांचा तात्विक तर्काद्वारे अर्थात ज्ञानयोगाद्वारे आणि इतरांचा भक्तिमय सेवेद्वारे आत्मसाक्षात्कारी होण्याकडे कल असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अर्जुनाचा हा गोंधळ का झाला हे समजण्यासाठी दुसऱ्या अध्यायात आपल्याला जावं लागेल. 49वा श्लोक आहे. योजना माताजी तुमच्याकडे आहे का भगवद्गीता समोर? हो माताजी, आहे. हा मग 2.49 वाचा बरं एकदा, त्याचा अनुवाद आणि श्लोक. दूरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगात् धनंजय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणाः फलहेतवः. अर्थ 1 मिनिट माताजी. थांबा मी वाचते. अर्थामध्ये अनुवाद काय म्हटलेला आहे की हे धनंजया, भक्तिमय सेवेद्वारे सर्व निंद्य कर्मांना दूर सार. या भावनेमध्येच भगवंतांना शरण जा. जे आपल्या कर्मफळांचा उपभोग घेऊ इच्छितात ते कृपणच आहेत. आता बघा काय का गोंधळ झाला हे आपल्याला या श्लोकावरून कळेल. आता इथे कृष्ण काय म्हणाले की निंद्य कर्मांपासून दूर राहा. धनंजया, भक्तिमय सेवेद्वारे सर्व निंद्य कर्मांना दूर सार, असं कृष्ण म्हणाले. तर अर्जुन काय विचार करतोय की मी युद्ध केलं तर त्यामध्ये माझे गुरु, माझे आजोबा, माझे अनेक बंधू यांची मी हत्या करणार. हे कसं आहे, निंद्य कर्म आहे. आणि कृष्ण तर म्हणतायत की निंद्य कर्मांना दूर ठेव. आता या श्लोकामध्ये अजून एक शब्द आहे, बुद्धियोगो धनंजया, म्हणजे बुद्धियोगाच्या द्वारे या निंद्य कर्मांना तू दूर ठेव.
तर अर्जुन विचार करतो, बुद्धियोग म्हणजे बुद्धीद्वारे मला कृष्णांबरोबर जोडून घ्यायचंय. मग तो विचार करतो, कृष्ण जे सांगत आहेत त्याचं पालन मला जर का करायचं असेल तर हे जे निंद्य कर्म आहे म्हणजे युद्ध हे मी करत नाही, आणि बुद्धियोग करण्यासाठी मी जंगलामध्ये जाईन, तिथे जाऊन मी ग्रंथ वाचेन, ज्ञान संपादन करेन. हा अर्जुनाचा समज झालाय. कृष्णाने ज्ञानावरती भर देऊन स्थिताधीर मुनीबद्दल आपल्याला सांगितलंय दुसऱ्या अध्यायामध्ये. त्यामुळे अर्जुन आता विचार करतो आहे की युद्ध हे जे निंद्य कर्म आहे ते मी करत नाही आणि ज्ञान संपादन करण्यावरती भर देईन. अर्जुनाने कृष्णांकडून आत्म्याचं ज्ञानही घेतलेलं आहे. आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत, आणि या आत्म्याचा आकार किती सूक्ष्म असतो तर केसाग्र शतभागस्य म्हणजे केसाच्या टोकाचा 10,000वा भाग एवढा आता हा सूक्ष्म आत्मा आहे. मग अर्जुन विचार करतोय, हा आत्मा जर का एवढा लहान आहे तर ह्याला एवढ्या मोठ्या राज्याची आवश्यकता काय? दुसऱ्या ठिकाणी कृष्ण सांगतात की भक्ती सेवेमध्ये कोणाला पाप लागत नाही. छोट्यात छोटी सेवा जरी केली या मार्गावरती तरी मोठ्या भयापासून आपलं संरक्षण होतं. तर कृष्ण अर्जुनाला म्हणालेत की दृढ निश्चयाने युद्ध कर. काय शब्द आले होते? तस्मात उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय. म्हणजे दृढ निश्चयी हो, उठ आणि युद्धाला तयार हो. तर एके ठिकाणी अर्जुन विचार करतोय की ह्या एवढ्या सूक्ष्म आत्म्याला कशाला हवं एवढं मोठं राज्य, आणि दुसरीकडे कृष्ण म्हणतायत की दृढ निश्चयाने तयार हो युद्धाला. आता त्यामुळे हा अर्जुनाचा गोंधळ आहे, आणि हे पहिले 2 श्लोक हा गोंधळ आपल्याला दिसतो. आता हा जो अर्जुनाचा समज झालेला आहे ना की बुद्धियोग म्हणजे कर्म न करता राहणं, ग्रंथ वाचणं, ज्ञान संपादन करणं, शांत निवांत एकांत ठिकाणी जायचं आणि ज्ञान घ्यायचंय. तर असा समज बऱ्याच जणांचा असतो बघा, की भगवद्गीतेचं आचरण करायचं, भगवद्गीतेतल्या ज्ञानाचं कृष्ण भावना भावित जीवन जगायचं म्हणजे रिटायरमेंट नंतर जे काही लोक जगतात आयुष्य, की काही सर्व जबाबदाऱ्या बहुतेक पार पाडलेल्या असतात, काही विशेष कर्तव्य उरत नाहीत, मग जप करायचा, वाचन इत्यादी करायचं. पण हे असं नाहीये. श्रीला प्रभुपाद या भक्ती मार्गाचं वर्णन करताना इंग्लिशमध्ये डिव्होशनल सर्व्हिस असं करतात. सर्व्हिस या शब्दामध्ये कृती अपेक्षित आहे, नाही तर केवळ डिव्होशन असं म्हटलं असतं. तर आपल्याला त्यामुळे व्यवस्थित प्रशिक्षण घेतलं पाहिजे. कृष्ण भावना म्हणजे काय हे नीट समजून घेतलं पाहिजे, आणि तेव्हाच कुठला तरी समज आपल्या मनामध्ये आपण तयार केला पाहिजे. आता इथे सांगितलेलं आहे या श्लोकामध्ये आपल्याला की 2 प्रकारची माणसं असतात, ज्ञानयोगी आणि भक्तियोगी. जे ज्ञानयोगी असतात ते ते काय करतात? विश्लेषण करतात. तात्विक तर्काच्या द्वारे परमसत्य काय आहे हे जाणण्याचा प्रयत्न करतात, आत्मा आणि शरीर यांचं विश्लेषण करून. विश्लेषण म्हणजे आपण म्हटलं होतं सांख्य ज्याला म्हणतात ना ते. आता जसं उदाहरण मी देते की एखादा स्टीलचा ग्लास, पाण्याचा ग्लास माझ्या समोर आहे, तर हा स्टेनलेस स्टीलचा ग्लास आहे, ह्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या धातू आहेत, हे धातू किती प्रमाणात आहेत, असा खोल अभ्यास करणं ज्याला अनालिसिस म्हणू शकतो किंवा विश्लेषण, ते हे ज्ञानयोगी करतात. आणि या विश्लेषणाला सांख्य म्हटलंय, आणि अशा प्रकारे जे विश्लेषण करतात त्यांना सांख्ययोगी म्हटलं जातं. जे आता भगवंतांच्या बरोबर जोडलेल्या गोष्टींचं, जसं आपलं शरीर आहे त्याचं विश्लेषण करतात, की हे शरीर कशापासून बनलेलं आहे, कुठले घटक आहेत यामध्ये, तर पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे. मग या पंचमहाभूतांपासून बनलेलं हे शरीर, याला कोण चालवतं? तर जीवात्मा चालवतो. हा जीवात्मा कशापासून बनलाय? हा पंचमहाभूतांपासून बनला आहे का? तर नाही. मग ह्याचं स्वरूप कसं आहे? तर हे दिव्य स्वरूपाचं आहे. मग हा आत्मा दिव्य स्वरूपाचा का आहे? कारण तो परमात्म्याचा अंश आहे. अशा प्रकारे खोल विश्लेषण करतात आणि शेवटी ते कृष्णांपर्यंत जाऊन पोचतात. तर आता ही गोष्ट जी आहे ना, ही अप्रत्यक्ष पद्धत आहे कृष्णांपर्यंत जाऊन पोचायची. भक्तियोगी कसा आहे? भक्तियोग कसा आहे? प्रत्यक्ष मार्ग आहे. इथे प्रथमच भक्त मान्य करतो की श्रीकृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहेत, सर्व लोक महेश्वर आहेत, या गोष्टीचा स्वीकार करून तो कृष्णांच्या भक्तीमध्ये संलग्न होतो. सर्व गोष्टी कृष्णांच्या संबंधित आहेत हे भक्त पाहू शकतो, आणि त्यामुळे हा मार्ग चांगला मानला जातो, सोपा मानला जातो. आचरणाला सुसुखम कर्तुम अव्ययम असा म्हटलेला आहे. कृष्ण भावना ही शुद्धीकरण करणारी प्रक्रिया आहे आणि आचरण करायला सोपी आहे आणि सर्वांना जमू शकते अशी आहे. इथे कुठलाही बघा भेद नाहीयेत. निर्धन असो, धनी असो, स्त्री असो, पुरुष असो, अशिक्षित असो, शिक्षित असो, कोणालाही कुठल्याही कुळातला, वर्णातला, जातीचा कोणीही या मार्गाचा अवलंब
करू शकतो. दोषरहित अशी ही पद्धत आहे भक्तियोगाची. तर श्रीला प्रभुपाद यांनी सांगितलेल्या मार्गाने आपण जर का भक्ती केली, अर्थात श्रीला प्रभुपाद म्हणजे सर्व संत आपल्याला हाच मार्ग सांगत असतात. भक्तीचे नियम पाळले, जप केला, श्रवणम कीर्तनम स्मरणम केलं तर यावर आपण प्रगती करू शकतो. भक्तियोगामध्ये आपण भगवंतांना शरण जातो आणि त्यामुळे आपली इंद्रिय नियंत्रण होतात, कारण इंद्रियांचे स्वामी म्हणजे ऋषिकेश यांच्या सेवेत आपण इंद्रिय जोडून घेतो. पण जे सांख्ययोगी असतात ते काय करतात? ज्ञान संपादन करतात, अभ्यास करतात, स्वाध्याय इत्यादी करतात, विश्लेषण करतात आणि शेवटी भक्तियोगाच्या स्तरावरच येतात. म्हणून त्यांचा मार्ग अप्रत्यक्ष मानला गेलेला आहे. म्हणजे एवढा लांबचा वळसा घालून शेवटी ते त्याच स्तरापर्यंत भक्तियोगाच्या पोचतात. आता पुढचा श्लोक बघू. हा 4था श्लोक माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भोगैश्वर्यप्रसक्तानां तया परुतचेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधी. चुकीचं वाचते का? एक मिनिट. न कर्मणामनारंभान् नैष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते न च संन्यसनादेव सिद्धिं समधिगच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्ती प्राप्त करू शकत नाही. तसेच केवळ संन्यासानेही मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर पहिलं वाक्य काय आहे की केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्त होऊ शकत नाही. आता कर्मबंधनातून मुक्त होण्यासाठी मार्ग कोणते? तर पहिला म्हणजे काय? कृष्णांच्या आनंदासाठी कर्म करायचं किंवा कर्म करायचंच नाही. कर्म केलंच नाही तर कर्माचं बंधनही लागू पडणार नाही. आता कर्म न करणे म्हणजे कर्म न करता राहणे हे शक्य नाही. याबद्दल पुढच्या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात. इथे कृष्ण काय सांगतायत की कर्म करायचं जरी थांबवलं तरी मन तर इच्छा करतंय, मनामध्ये वेगवेगळे विचार आहेत भोगांचे, तर म्हणजे फळाकडे आसक्ती आहे. मनात वारंवार या लाभाचा विचार करणे, चिंतन करणे आणि असं वारंवार चिंतन केलं मनाने तर त्याचं रूपांतर पुढे कृतीमध्ये होणार. म्हणजे इंद्रिय मनाच्या इच्छेप्रमाणे कृती करणार. तर इथे कृष्ण हेच अर्जुनाला सांगतात की तू म्हणतोस की मी कर्म करणार नाही, युद्ध करणार नाही आणि जंगलात जाऊन मी ज्ञान संपादन करेन, पण तुझी अजून चित्तशुद्धी झालेली नाही, मनामध्ये अनर्थ आहेत तुझं मन कर्माच्या फळाकडे आसक्त आहे. जेव्हा तुझं मन कर्माच्या फळाचं चिंतन करेल तेव्हा त्यावर तू कृती लवकरच करशील. म्हणून कृष्ण सांगतात की जरी तू जंगलात गेलास तरी तुझा जो क्षत्रियत्वाचा जो गुण आहे ना तो तुझ्यामध्ये राहणार आहे. युद्ध सोडून जंगलात गेलास तरी सर्वजण तुझी थट्टा करतील की अर्जुनाने युद्धातून पलायन केलं असं म्हणतील आणि कुठल्याही क्षत्रियाला त्याचा अपमान सहन होत नाही. अपमान सहन न होऊन तू त्याच्यावर कृती करशील. किंवा जंगलामध्ये आता कोणी हिंस्त्र प्राण्याने कोणावर तुझ्या समोर हल्ला केला तुझ्या समोर, तर किंवा चोर डाकू जंगलामध्ये असतात, त्यांनी कोणीतरी कोणाची वाट अडवून त्यांना लुटायचा प्रयत्न केला तर तिथेही तुझ्या क्षत्रियत्वामुळे तू त्यांचं रक्षण करण्यासाठी पुढे जाशील, म्हणजे कृती करशील, म्हणजे कर्म करशीलच. त्यामुळे कर्म करणारच नाहीस हे शक्य होणार नाही आणि कर्म केलं नाही म्हणून कर्मबंधनातून मुक्त होणार नाहीस. दुसरं वाक्य काय आहे की केवळ संन्यासानेही मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही. आता कोणी विचार केला की संन्यासाचं जीवन कसं आहे? शांत आहे, त्याला रोजची प्रपंचामध्ये असणारी जी कटकट आहे, भांडणं आहेत, ही काही त्याला लागत नाहीत. तर त्यामुळे चित्तशुद्धी मात्र अजून झालेली नाही आणि तरी त्याला संन्यासाचं जीवन हे थोडं आकर्षित वाटतंय, कारण सांसारिक जीवनापेक्षा त्याला ते शांत वाटतंय. त्यामुळे तो संन्यासी जीवनाकडे जरी आकर्षित झाला तरी हृदय शुद्धी न झाल्याने संन्यास घेऊन जे ज्ञान हृदयात प्रकाशित झालं पाहिजे ते मात्र होऊ शकणार नाही. योग्य आहे की विहित कर्म केली पाहिजे त्याने, ती करतानाच त्याची हळूहळू क्रमशः हृदय शुद्धी होईल किंवा चित्तशुद्धी होईल म्हणूया आणि मग पुढे तो संन्यास घेऊ शकेल. म्हणजे जसं आता कोणी म्हटलं की मला डॉक्टर व्हायचंय, मग त्याला शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासून शिक्षण सुरू करणं आवश्यक आहे. कडं शिकावं लागेल त्याला पहिलीच जाऊन. पण तो जर का म्हणाला मला हे काहीच शिकायचं नाही, मला डायरेक्ट पुढची डॉक्टरीची एक्झाम द्यायची, परीक्षा द्यायची, तर ते जसं शक्य नाही तसंच हृदय शुद्धी झाल्याशिवाय संन्यास स्थिती मिळू शकत नाही. तर विहित कर्म
म्हणजे विहित कर्म मनुष्य कसा कृष्णार्पणम करतो आणि ज्ञानाने कर्म करतो, आणि असा मनुष्य मग कर्मयोगी म्हटला जातो. कर्म तर करावीच लागतील, पण कर्माचा कर्मयोग कसा होतो हे म्हणजे कर्म आपली भगवंतांच्या बरोबर जोडून कशी घेता येतील हे ज्ञान आपल्याला गुरूंकडून शिकून घ्यावं लागतं. आता कोणी व्यक्ती जो अनेक प्रकारची कर्म करतोय त्याला कर्मयोगी म्हणता येणार नाही. हा फरक समजून घ्या. अनेक प्रकारची कर्म करणाऱ्याला कर्मी म्हणता येईल. कर्मयोग म्हणजे जे कर्म आपण भगवंतांच्या बरोबर जोडून घेतो तेच कर्मयोगामध्ये मानलं जातं, नाही तर तो कर्मी आहे. तर हे ज्ञान प्राप्त आपल्याला होण्यासाठी आपल्याला गुरूंचं मार्गदर्शन घ्यावं लागतं. नेमकं काय करायला पाहिजे आपल्याला, ही साधना आपल्याला गुरुच शिकवतात. आता पुढचा बघू, हा 5वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. न हि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत् कार्यते ह्यवशः कर्म सर्वः प्रकृतिजैर्गुणैः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्राकृतिक गुणांपासून प्राप्त केलेल्या गुणांनुसार मनुष्याला असहाय्यपणे कर्म करण्यास भाग पाडले जाते. म्हणून कोणालाही कर्म केल्या वाचून क्षणभरही जगता येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण शिकलो की भौतिक शरीर हे आत्म्याच्या द्वारे चालवलं जातं. गाडी आणि ड्रायव्हर ही तुलना आपण बघितली होती की ड्रायव्हर गाडी चालवतो, तसंच शरीरात आत्मा आहे म्हणूनच ते चालतं. आत्मा हे चैतन्य आहे शरीरासाठी. आत्मा सोडून जातो शरीराला तेव्हा शरीर काहीही करू शकत नाही. शरीरामध्ये होणारी जी सर्व स्थित्यंतर, 6 स्थित्यंतर आपण जाणून घेतली होती, जन्म, विकास, प्रजनन, क्षय आणि विनाश, ही सर्व आत्मा शरीरात उपस्थित आहे तोपर्यंतच होतात. अन्यथा शरीर निश्चेतन किंवा मृत म्हटलं जातं. म्हणजे क्रियाशीलता हा जो गुण आहे ना, हा आत्म्याचा आहे. आत्मा हा सतत क्रियाशील असतो, त्यामुळे तो कर्म करणारच. मग ते भौतिकाच्या प्रभावाने इंद्रिय भोगाचं कर्म असेल किंवा कृष्ण भावना भावित कर्म असेल, पण आत्मा या 2 पैकी कुठलं तरी एक कर्म करणारच. कर्म न करता आत्मा राहू शकत नाही. आत्मा हा कृष्णांचा सनातन अंश म्हटला जातो. तर जेव्हा आत्म्याला आपण कृष्ण भावनेमध्ये जोडून घेतो तेव्हा त्याला पोषण मिळतं आणि असा आत्मा कृष्ण भावनेमध्ये प्रगती करतो. म्हणजे इंद्रिय नियमन, कर्मबंधनातून मुक्ती, चित्तशुद्धी हे जे क्रमशः त्याला सर्व प्राप्त होतं, कारण आता आत्मा कृष्णांच्या बरोबर जोडला गेला आहे. पण असं नसेल, आत्मा कृष्णांच्या बरोबर जोडला नसेल तर तो अर्थात भौतिक मायाशक्तीच्या प्रभावाखाली आहे आणि तिथे त्याचं चित्त अधिकच दूषित होईल. तो कर्मबंधनामध्ये गुरफटला जाईल, इंद्रिय सदैव त्याची भोग प्रवृत्त असतील आणि असा व्यक्ती अधःपतनाच्या दिशेने जाईल. म्हणजे आत्म्याच्या कल्याणासाठी त्याला कृष्ण भावनेशी जोडून घेणं हे श्रेयस्कर राहील. आता पुढचा बघू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कर्मेन्द्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्मेंद्रिय संयमित करूनही ज्यांचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असते तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता म्हणजे कृष्ण काय म्हणाले की ज्याची हृदय शुद्धी झालेली नाही त्याने संन्यास घेतला तर ते योग्य होणार नाही. कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की तू जंगलात गेलास तर तुझा क्षत्रिय स्वभाव तुझ्यावर राहणार आहे. आता आपण बघतो बघा, काही लोक संन्यासाचे कपडे घालून मंदिराच्या बाहेर इत्यादी बसलेले असतात भिक्षापात्र घेऊन, आणि असे लोक मग मंदिरामध्ये येणारे जाणारे कोणी असतील त्यांच्याकडून काही पैसे मिळतात त्यांना. तर हे लोक समाजासाठी काही करत नाहीत आणि पैसे मात्र घेतात या लोकांकडून, आपली गरज भागवतात. मग त्या पैशाचा वापर करून कधी नशा वगैरे करतात, आपापसात भांडणं करतात, असंही आपण बघतो. आता लक्षात काय घेतलं पाहिजे की प्रत्येक व्यक्तीचा ना एक स्वभाव असतो. मनोधर्मानुसार प्रत्येक व्यक्ती आपलं कर्म करायला प्रेरित होते. आता कोणी ब्राह्मण गुणाचा असेल तर तो तशी कर्म करेल, कोणी तशा क्षत्रिय गुणाचा असेल तर तो रजोगुणाच्या प्रभावाने क्षत्रिय कर्म करेल. पण हे कर्म करून मिळणारं जे फळ आहे ते भगवंतांना अर्पण केलं नाही तर चित्तशुद्धी होणार नाही. आता हे लोक जे संन्यासाचा वेश घातलेला आहे, संन्यासी स्वतःला म्हणवून घेत आहेत,
पण त्यांची चित्तशुद्धी अजून झालेली नाहीये. त्यामुळे मग ते नशा करणं, भांडणं करणं अशा प्रकारामध्ये कर्म करतात. तेच कृष्ण इथे अर्जुनाला सांगतायत की अर्जुना, तू क्षत्रिय आहेस, जंगलामध्ये जाऊन ब्राह्मणाचं कार्य जसं ज्ञान संपादन करणं हे करायला बघतोयस, पण ते योग्य होणार नाही, तो मिथ्याचार होईल, हे कृष्णांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे. आपण हे चित्र बघितलं होतं बघा या साधूचं, आपण लेव्हल 1चं जेव्हा केलं ना त्यावेळेला. तर या श्लोकातून आपल्याला समजून काय घ्यायचंय की कोणी ज्ञानी असो किंवा अज्ञानी असो, कुठल्याही क्षणी तो कर्म न करता बसू शकत नाही. कधी कधी बघा आपल्या घरी जर का लहान मुलं असतील ना, तर आई पसारा बघून वैतागते मुलांचं, म्हणते तिला, म्हणजे वैतागून म्हणते की अरे तू गुपचूप काही शांत बसू शकत नाहीस का? तर लक्षात घ्या, उत्तर आहे नाही. कारण आपण काय म्हटलं, आत्मा हा क्रियाशील आहे, कोणी असं शांत बसू शकत नाही. किंवा तुम्हाला कोणी दिसलं डोळे बंद करून मौन बसलेला आहे, ध्यानस्थ आहे, पण अशा व्यक्तीला मग सिद्धी प्राप्त होईल का? तर कृष्ण सांगतात नाही होणार, कारण चित्तशुद्धी नाही झालेली. इंद्रियांना संयमित केलंय तरी मनाने मात्र असा व्यक्ती भोगाचाच विचार करतोय, ज्याला मिथ्याचार म्हटले. मनात व्यक्ती भोग करण्याचे विचार का करतो? कारण भोगाचा विचार करून त्याला आनंद मिळतो, कारण हृदयामध्ये अनर्थ आहेत, अविद्या आहे. आत्म्याचा या भोगांशी काही संबंध नाहीये. या गोष्टी आत्म्याला आनंद देत नाहीत, या गोष्टी शरीराला आनंद देणाऱ्या आहेत. पण या व्यक्तीने कर्म करण्याचंच सोडून दिलेलं आहे. आता जसा एखादा व्यक्ती बघा, कोणी नोकरी व्यवसाय वगैरे करत नाही, पैसा कमावणं त्याने सोडून दिलं, पण दिवसभर विचार कसला करतोय, पैसा कुठून येईल, माझ्या अधिक पैसा मला कुठून मिळेल, तर हा मिथ्याचार झाला. अशा व्यक्तीने कर्मयोगाच्या द्वारे आपलं चित्त शुद्ध केलेलं नाहीये. आणि जरी तो मग व्यक्ती ध्यान इत्यादी करताना दिसला, किंवा आता इथे संन्यासाचा वेश त्याने घेतलेला आहे, तर हे योग्य होणार नाही, कारण चित्तशुद्धी झालेली नाही. कपट म्हणजे बाहेरून देखावा आहे त्याचा, व्यक्तीच्या मनामध्ये चित्तशुद्धी मात्र झालेली नाही. अनर्थ अजूनही तसेच आहेत. वेशभूषा केशभूषा संन्यासासारखी आहे, पण विषयाचं चिंतन त्याच्या मनामध्ये सुरू आहे. तर योग म्हणजे आपण म्हटलं कृष्णांच्या बरोबर जोडून घेणं, तर त्याचा उद्देश काय आहे? हृदय शुद्धीचा उद्देश आहे. तर यासाठीच ज्ञानयोग, ध्यानयोग, भक्तियोग हा केला जातो. पण मिथ्याचार करीत असलेल्या व्यक्तीचा उद्देश हृदय शुद्धी नाहीच आहे. आता बघा, आपला हा वर्ग आहे भगवद्गीतेचा, निशुल्क वर्ग आहे. आपण इथे कुठला अटेंडन्स पण सक्तीचा ठेवत नाही. म्हणजे जे भक्त आहेत, जे तुम्ही आता आपल्यासारखे येतात भक्त, ते सिन्सिअर आहेत, जेन्युइन आहेत, त्यांना या हृदय शुद्धीचे प्रामाणिक प्रयत्न ते सुरू आहेत त्यांचे, म्हणूनच येतात. म्हणून इथे म्हटलेलं आहे कर्मेंद्रियाणी संयम्य, ज्याने इंद्रियांना संयमित केलं आहे. आस्ते मनसा स्मरण, पण मन मात्र कुठेतरी वेगळे विचार करतंय, रूप रस गंध स्पर्श इत्यादी जे इंद्रिय विषय आहेत अशामध्ये. असा आत्मा काय म्हटलेला आहे? विमूढ आत्मा. विमूढ आत्मा म्हणजे मूर्ख, कारण कर्म करता करता जी कर्म त्याला निष्काम भावाने त्याने केली असती तर त्याचा परिणाम वेगळा झाला असता, पण त्याने कर्म करणंच सोडून दिलेलं आहे, म्हणून विमूढ आत्मा. आणि परमात्मा रूपात भगवंत आहेत, आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये बघताच आहेत की काय विचार करतोय हा, कसलं चिंतन करतोय, या कार्य करण्यामागचा त्याचा उद्देश काय आहे, हे सगळं भगवंत जाणून घेतायत. तर श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात बघा, हरे कृष्ण महामंत्राचा जो जप करतो आपण, तेव्हा तोंडाने मंत्र म्हणतो आणि कानाने ऐकतो. म्हणजे जीभ, कान, वाणी, हात या सर्व गोष्टी आपण कृष्णांच्या सेवेत त्यावेळेला नियोजित करत असतो, जे केल्याने हळूहळू क्रमशः चित्तशुद्धी होते. पण मिथ्याचारी व्यक्ती कसा आहे? भौतिक कर्माचा त्याग करून राहत असेल, निर्जन ठिकाणी गेला, हिमालयात जाऊन राहिला, पण मनामध्ये विषय कसले आहेत? भोगांचे विचार आहेत त्याच्यात, कारण चित्तशुद्धी झालेली नाही. निष्काम कर्म करून आपण हृदय शुद्धी करू शकतो. त्यामुळे श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात की कर्मयोग हा कर्म संन्यासापेक्षा श्रेष्ठ आहे, आणि आपली नियत कर्म करत, भक्ती करत हृदय शुद्धी आपण करू शकतो. म्हणजे आपण इथे काय समजून घेतलं की आपण गृहस्थाश्रमामध्ये असू, आपली कर्तव्य, कौटुंबिक जबाबदाऱ्या ह्या आपल्याला केल्या पाहिजेत, नीतिमूल्यांचं आपल्याला पालन केलं पाहिजे, आणि आपल्या गुरूंनी सांगितलेल्या मार्गाप्रमाणे जप, श्रवणम, कीर्तनम आदी आपल्याला करून क्रमशः आपली चित्तशुद्धी केली पाहिजे. आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे ते टाकून इंद्रियांना बलपूर्वक संयमित करून निष्क्रिय होऊ पाहतात काही लोक. तर कर्मेंद्रिय म्हटलं की कर्म ही करणारच, हात आहेत काहीतरी कार्य करणार, पाय आहेत तर ते चालणारच आहे. ही कर्मेंद्रियांची प्रवृत्ती जी आहे ना, ती बलपूर्वक आवरून संन्यास घ्यायचा असं करणं योग्य नाही. असं इंद्रियांना बलपूर्वक आवरून कर्मत्याग होत नसतो, कारण मन कुठेतरी
इकडे मनाच्या इच्छा असतात, मन काही खावंसं वाटतं, करावंसं वाटतं, तर अनेक गोष्टी अशा मनामध्ये इच्छा आहेत, मन शांत नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये मन स्थिर नसताना, शांत नसताना नुसतंच वरवर मौन जरी ठेवलं आणि आतून मात्र सतत मन बोलतंय, याचा काही उपयोग नाही. मुद्दाम मौन राहायचं जरी ठरवलं तरी मन मात्र सतत बोलतच आहे. तसंच कर्मेंद्रिय जरी आवरून घेतली तरी आतमधून काहीतरी इच्छा आहेच करायची, कुठे इथे जायची, भटकायची, तसं त्याला मिथ्याचार म्हटलंय. कारण मन अजून ताब्यात आलेलं नाहीये, इंद्रियांच्या इच्छाही ताब्यात आलेल्या नाही. बाहेर देखावा कसा आहे, कपडे वेशभूषा जरी साधूसारखी असली तरी मनाचा विचार मात्र भोग प्रवृत्तीचा आहे. म्हणून मग इथे जसं चित्रात दाखवलंय त्या साधूचा, तसं ते मिथ्याचार तो होईल. जोपर्यंत अंतर्मुखता नाही, इंद्रिय संयमित नाही, मन संयमित नाही, म्हणजे अंतर्मुखता नाही, आत्म्याच्या दिशेने प्रवास नाहीच होते, म्हणजे साधनाही पूर्ण झालेली नाही. त्यामुळे चित्तशुद्धी पूर्ण झाल्याशिवाय संन्यास घेऊ नये असं सांगितलंय. वरवर दाखवतायत पण आतून मात्र विषय भोग सुटलेले नाहीत, विषयांचं आकर्षण अजूनही तसंच आहे. अशा व्यक्तीला मिथ्याचारी म्हटलेलं आहे. रामदास स्वामी सांगतात बघा दासबोधामध्ये, आधी प्रपंच करावा नेटका आणि मग घ्यावे परमार्थ विवेकात. म्हणून आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपण गृहिणी असू किंवा गृहस्थ असू, विद्यार्थी दशेमध्ये असू, निवृत्त जीवन जगत असू, आपण शास्त्रांनी सांगितलेल्या मार्गावर चालत इंद्रिय संयमित ठेवत आपली कर्तव्य करू शकतो आणि त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगतीही साध्य करू शकतो. प्रामाणिकपणे केलेल्या सेवेच्या प्रयत्नांना महत्व आहे. कुठलीही सेवा कमी प्रतीची नाही, ती करण्याचा प्रयत्न आपला उत्तम असायला हवा. आपल्या हृदयामध्ये स्थित परमात्मा हे सर्व बघत असतात. आता 7वा बघू श्लोक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यस्त्वेन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या उलट जर एखादा प्रामाणिक मनुष्य मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा प्रारंभ करत असेल तर तो अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकावरून आपल्याला काय समजून घ्यायचंय की आपण मिथ्याचारी असू नये. मिथ्याचारी म्हणजे काय हे आधीच्या श्लोकात आपण समजून घेतलं. आता आपण कुठल्याही भूमिकेमध्ये असू, गृहस्थाश्रमी असू किंवा आपण निवृत्त जीवन असू जगत असू किंवा विद्यार्थी दशेत असू, आपली कर्तव्य आहेत त्या त्या दशेची, तर ही कर्तव्य आपल्याला केली पाहिजे. ती केल्यानेच यथावकाश आपली प्रगती होईल. म्हणजे कृष्ण भावनेमध्ये जोडून घेत असताना भौतिकामध्ये ज्या आपल्या जबाबदाऱ्या आहेत, कर्तव्य आहेत, ती आपल्याला करत राहायची आहेत. कृष्ण भावना भावित होणं म्हणजे कर्तव्य त्यागायची नाहीत, तर कृष्ण भावना जगत असताना कौटुंबिक जबाबदाऱ्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत आणि हे असं केल्यानेच आपली शुद्धी होईल. मिथ्याचार म्हणजे आपण काय म्हणलं, केवळ ढोंग करणे. जसं की आता संन्यासाची वस्त्र घातली पण चित्तशुद्धी झालेली नाही, त्यामुळे मनात अजूनही भौतिक भोगाचे विचार आहेत. पण असा देखावा करणाऱ्या व्यक्तीला मिथ्याचारी म्हटलेलं आहे, जे अयोग्य आहे. आता संपूर्ण भगवद्गीता बघा हाच उपदेश करते. कृष्ण अर्जुनाला सांगतात की ज्ञान घे आणि त्यानुसार कर्म कर. आता कर्म ही अज्ञानातून केली जात आहेत, त्यामुळे मी आणि माझं या देहात्मबुद्धीने केली जात आहेत. तर या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे ना की नियतम कुरु कर्मत्वम कर्म ही अकर्मण, म्हणजे कर्म सोडण्यापेक्षा कर्म करण्याला महत्व दिलं गेलेलं आहे भगवंतांनी. कर्म करायची तर आहेत पण कशा प्रकारे करायची आहे ती करता करता चित्तशुद्धी होईल. चित्तशुद्धी झाल्यावरच ज्ञानाचा बोध होईल आपल्याला आणि अशा प्रकारे कर्म जेव्हा करू ती कर्म आपल्याला मुक्त करतील. तर त्यामुळे योग्य प्रकारे कर्म करण्याला महत्व दिलेलं आहे. अनर्थ आहे त्यामुळे त्यांच्या आहारी जाऊन जीव तशा प्रकारची कर्म करायला प्रवृत्त होतो आणि बद्ध होतो. पण जेव्हा ज्ञान घेऊन कर्म केली जातात तेव्हा तीच कर्म आता त्याला मुक्त करतात. हा मार्ग पण भगवंतांनी दिला आपल्याला बंधनातून मुक्त होण्याचा. आता पुढचा बघू आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नियतं कुरु कर्म त्वं कर्मज्यायो ह्यकर्मणः शरीरयात्रापि च ते न प्रसिद्ध्येद कर्मणः. हरे कृष्ण. म्यूट आहात माताजी. हरे कृष्ण. तू आपले नियत कर्म कर, कारण नियत कर्म करणे हे कर्म न करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कर्म केल्यावर वाचून
मनुष्य आपल्या शरीराचाही निर्वाह करू शकत नाही. हरे कृष्ण. हा, कर्म करण्या वाचून होत ना, टायपिंग मिस्टेक आहे. ठीक आहे. हरे कृष्ण. आता इथे बघा, कृष्णांनी सांगितलं ह्या श्लोकामध्ये तो नियतम कुरु कर्मत्वम आहे, कर्म ज्यायो ही कर्मणः. आता भौतिक आपले ज्या म्हणजे भौतिकामध्ये भोग करण्याची जी प्रवृत्तीपासून आपल्याला शुद्धीकरण झाल्याशिवाय अविवेकाने आपण कर्माचा त्याग करणं हे उचित नाही, हे कृष्ण म्हणाले. आणि भौतिक जगात इंद्रिय भोगाची प्रवृत्ती ही असतेच मायाशक्तीच्या प्रभावाने. इंद्रिय संयमित केल्याशिवाय कर्मसन्यास आपण घेऊ नये, हेही कृष्णांनी सांगितलं. कर्म तर आपल्याला करावीच लागणार, पण मिथ्याचार करण्यापेक्षा कृष्ण अर्जुनाला म्हणतात की तू क्षत्रिय आहेस, क्षत्रियाचं जे कर्तव्य आहे त्याचं पालन तू कर, जे तुझ्यासाठी योग्य ठरेल. तर इथे आपण काय समजून घ्यायचं आहे की कर्तव्य पालन करूनच आपली क्रमशः चित्तशुद्धी होईल आणि आपण प्रगती करू शकू. भौतिकातली कर्म आपल्याला त्यागायची नाहीये. जी काही प्राप्त आपल्याला कर्म मिळालेली आहेत, विहित कर्म आहेत भौतिकामध्ये, ती पार पाडायची आहेत आणि त्याचबरोबर कृष्ण भावनेमध्ये आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हा, आता 9वा. हरे कृष्ण माताजी. 9वा हरे ते कृष्ण. 12वा एकत्र वाचायचा आहे. हा, मी एक एक स्लाइड पुढे करते, म्हणजे माताजी करतील त्याप्रमाणे वाचूया. हरे कृष्ण. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसङ्गः समाचर. सह यज्ञाः प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यध्वम् एष वोस्त्विष्टकामधुक्. देवान् भावयतानेन ते देवा भावयन्तु वः. परस्परं भावयन्तः श्रेयः परमवाप्स्यथ. इष्टान् भोगान् हि वो देवा दास्यन्ते यज्ञभाविताः. तैर्दत्तान् प्रदायैभ्यो यो भुङ्क्तेस्तेन एव सः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 9व्या स्लाइड वरती आणा माताजी परत. हिना माताजी मग अनुवाद वाचतील. हरे कृष्ण. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, अन्यथा कर्म या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू सदैव कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 10व्याचा पण अनुवाद वाचा माताजी. 10 ते 12चा वाचूया. सृष्टीच्या आरंभी प्रजापतीने श्री विष्णू प्रित्यर्थ केल्या जाणाऱ्या यज्ञासहित मनुष्य तथा देवतांना निर्माण केले आणि त्यांना वरदान देत सांगितले, तुम्ही या यज्ञापासून सुखी व्हा, कारण यज्ञ केल्याने सुखी राहण्यासाठी आणि मोक्ष प्राप्ती करण्यासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी तुम्हाला सहजपणे प्राप्त होतील. यज्ञाने संतुष्ट झालेल्या देवदेवता तुम्हालाही संतुष्ट करतील आणि या प्रकारे मनुष्य आणि देवदेवता यांच्यामधील परस्पर सहयोगाने सर्वांसाठी सर्वत्र समृद्धीचेच साम्राज्य पसरेल. विविध जीवनावश्यक वस्तूंच्या अधिकारी असणाऱ्या देवदेवता जेव्हा यज्ञ करण्यामुळे संतुष्ट होतील तेव्हा त्या तुमच्या सर्व आवश्यकता पुरवतील. पण अशा वस्तू पुन्हा देवतांना अर्पण न करता त्यांचा भोग घेणारा मनुष्य निश्चितपणे चोरच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे जे 4 श्लोक आहेत ना, 9 ते 12, ह्याच्यामध्ये आपल्याला ना यज्ञाबद्दल सांगितलेलं आहे. तर यज्ञ म्हणजे काय? कृष्णांच्या किंवा श्री विष्णूंच्या प्रित्यर्थ केलं गेलेलं कार्य. आता वैदिक काळामध्ये यज्ञकुंडामध्ये अग्नीला आहुती दिली जायची, अनेक यज्ञ केले जायचे. यज्ञकुंडाला विष्णू मानून, अग्नीला जिव्हा मानून शास्त्रात सांगितल्याप्रमाणे समिधा इत्यादी अर्पण केलं जायचं. ब्राह्मणांच्या द्वारे उचित मंत्राचं उच्चारण केलं जायचं आणि जी आहुती अर्पण केली जायची ती श्री विष्णूंपर्यंत पोचते अशी वैदिक मान्यता होती. वेद सांगतात ना, यज्ञो वै विष्णू.
आणि या श्लोकामध्ये कृष्ण इथे सांगतायत आपल्याला की भौतिक जगात आपण जे कर्म करतो ते मात्र कसं असतं, आपल्याला कर्मबंधनात टाकतो. ते कर्म आपण भौतिक जगातलं हे आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी करतो. यज्ञ आपण कोणासाठी? श्री विष्णूंच्या प्रित्यर्थ करतो आणि भौतिक जगातली सर्व कर्म ही आपल्या इंद्रिय तृप्तीची असतात. आता आपल्या इंद्रिय तृप्तीची असल्यामुळे ती आपल्याला बंधनात टाकतात. त्यामुळे चांगल्या कर्माची चांगली, वाईट कर्माची वाईट फळं आपल्याला भोगावी लागतात. म्हणून कर्म तर आपल्याला करायचंच आहे, पण आता कृष्ण भावना भावित कर्म केलं, यज्ञ केले, श्री विष्णूंच्या प्रित्यर्थ केले, तर मात्र ते कर्मबंधनातून आपण मुक्त होऊ शकतो. भौतिकामध्ये आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी केलेली कर्म आपल्याला बद्ध करतात आणि जेव्हा आपण कृष्णांच्या आनंदासाठी कर्म करतो तेव्हा मात्र आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. आणि अशी कर्म आपण जेव्हा म्हणजे क्रमशः शुद्धी करतात आपली, आपण ऊर्ध्व दिशेने प्रगती करत करत भगवत धामापर्यंत पोहोचू शकतो. आता भौतिक जग, आपण ज्या जगामध्ये जन्म घेतलेला आहे, या जगाची निर्मिती कोणी केली? तर श्री महाविष्णूंच्या द्वारे केलेली आहे. आता या मागचा हेतू काय आहे? तर जे बद्ध जीव आहेत त्यांना भगवत धामात जाण्याची एक संधी प्राप्त करून दिलेली आहे. आता आपला हा जो कृष्णांच्या बरोबरचा संबंध आहे, आपल्या आत्म्याचा शाश्वत संबंध आपण म्हणतो, त्याचं विस्मरण आपल्याला झालेलं आहे, स्मृती राहिलेली नाही. आणि त्यामुळेच भौतिक जगामध्ये कृष्णांपासून दूर जाऊन आपण भोग करतो आहोत, भौतिक मायाशक्तीने बद्ध झालेलो आहोत. पण जेव्हा आपण श्री विष्णूंच्या प्रित्यर्थ कार्य करतो, म्हणजेच यज्ञ करतो, तेव्हा आपण बंधनामध्ये न अडकता कर्मबंधनातून मुक्त होतो आणि मृत्यूनंतर भगवत धामास जाण्यास पात्र बनतो. म्हणजे ही योजना भगवंतांनी केलेली आहे. जरी आपण बद्ध आत्मे असू, या भौतिक जगामध्ये दुःख भोगत असू, तरी इथून सुटकेचा मार्ग आपल्याला कृष्णांनी सांगितलेला आहे. आपल्याला ठरवायचंय की आता हा मार्ग घेऊन कृष्ण भावना भावित कर्म करत, श्री विष्णूंच्या प्रित्यर्थ यज्ञ करत आपली सुटका करून घ्यायची आहे, का इथे भौतिकामध्ये राहून दुःख भोगायची आहे. आता बघा, आपण कलियुगात आहोत. प्रत्येक युगामध्ये भगवत धाम प्राप्त करण्याचा मार्ग वेगळा सांगितलेला आहे. कलियुगासाठी हा मार्ग आपल्याला संकीर्तन यज्ञ असं सांगितलेला आहे. कलियुगासाठी सर्व मनुष्यांच्या मुक्ततेसाठी या दिव्य मार्गाचा परिचय आपल्याला श्री चैतन्य महाप्रभूंनी करून दिला. चैतन्य महाप्रभू हे भगवान श्रीकृष्णांचा भक्तरूप अवतार म्हटले जातात आणि श्रीमद भागवतम मध्ये त्याचा उल्लेख एका श्लोकात केलेला आहे. कृष्ण वर्णम त्विषा कृष्णम सांगोपांगास्त्र पार्षदम यज्ञै संकीर्तन प्रायै यजंती सुमेधसा. आता याचा अर्थ काय आहे की कलियुगामध्ये जे बुद्धिमान आहेत, सुमेधसा असा शब्द आलाय श्लोकामध्ये. मेधा म्हणजे आपण म्हणतो बुद्धी, सुमेधसा म्हणजे अतिशय बुद्धिमान. तर ते आपल्या पार्षदांसह, अनुयायींच्या सह, पार्षद म्हणजे अनुयायींच्या सह अवतरित होणाऱ्या भगवंतांचे संकीर्तन यज्ञाद्वारे पूजन करतील. तर हे लक्षात घेऊ आपण. इथे या युगामध्ये सांगण्यात आलेलं आहे आपल्याला की कलियुगामध्ये इतर ज्या पद्धती आहेत भगवत धाम प्राप्त करण्याच्या, तोच लाभ आपल्याला इथे संकीर्तन यज्ञ करून सहज प्राप्त होऊ शकतो. हा उपाय आपल्याला सांगितलेला आहे. आता आपण जसं लक्षात घेतोय, इकडे आपल्याला यज्ञाबद्दल सांगतायत कृष्ण. तर भगवंत हे कसे, आपण 5व्या अध्यायामध्ये म्हटलं होतं ना की भोक्ताराम यज्ञ तपसाम आहेत, सर्व जीवांचे पालन पोषण करता आहेत, संपूर्ण ब्रह्मांडाचे व्यवस्थापक आहेत. तर हे व्यवस्थापन देवदेवतांच्या माध्यमातून केलं जातं. ही भगवंतांनी केलेली ही रचना आहे समजा. त्यासाठी देवदेवतांना ही विशेष शक्ती प्रदान करण्यात आली आहे. प्रत्येक सजीवासाठी आवश्यक असणारं हवा, पाणी, सूर्यप्रकाश, अन्न पदार्थ, हे सर्व वस्तूंचा जो पुरवठा आहे ना, हे करण्याचं कार्य देवतांकडे सोपवण्यात आले. म्हणजे देवदेवता या भगवंतांच्या कार्यामध्ये सहाय्यक आहेत. या देवदेवतांची संतुष्टी मनुष्यांनी केलेल्या यज्ञावर अवलंबून असते. काही यज्ञ या देवतांना संतुष्ट करण्यासाठीच केले जातात, पण यज्ञाचे प्रमुख अधिष्ठाता श्री विष्णू असतात. आता आपण भगवद्गीतेमध्ये 5व्या अध्यायामध्ये हे भोक्तारम यज्ञ तपसाम हा जो श्लोक शिकलो, त्यामध्ये आपण समजून घेतलं की कृष्ण हे सर्व यज्ञांचे भोक्ते आहेत. त्यामुळे यज्ञांच्या अधिपतीला म्हणजे श्री विष्णूंना संतुष्ट करणे हा सर्व यज्ञांचा मुख्य हेतू असतो. आणि हे यज्ञ जेव्हा योग्य प्रकारे केले जातात, विधिविधानांचं पालन केलं जातं, तेव्हा देवताही संतुष्ट होतात. देवता संतुष्ट म्हणजे पृथ्वीवर आपल्याला काहीही कमी पडू देत नाहीत. हवा, पाणी, अन्न यांच्या पुरवठ्यामध्ये कुठेही तुटवडा येत नाही. तर इथे समजून काय घेऊया आपण की भगवंतांच्या वतीने
जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करण्यासाठी देवतांना अधिकृत केलं गेलंय. देवता हे भगवंतांचे प्रतिनिधी आहेत. भगवंतांच्या कार्यात ते सहायता करतात. ते श्रेष्ठ भक्त असल्याने त्यांना भगवंतांनी ह्या महत्वाची कामगिरी किंवा जबाबदारी सोपवली आहे. तर त्यासाठी शास्त्रांमध्ये देवतांना संतुष्ट करण्यासाठी काही यज्ञ करायला सांगितलेत. पण हे यज्ञ अर्पिलेले भगवंतांनाच असतात, कारण भोक्तारम यज्ञ तपसाम कोण आहेत? भगवंत आहेत. सर्व यज्ञांचा उद्देश क्रमशः आध्यात्मिक उन्नती व्हावी हाच असतो. तर हे समजून घेतलं पाहिजे की माणसांना लागणाऱ्या सर्व जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा भगवंतांचे प्रतिनिधी असणाऱ्या देवतांकडून केला जातो. पण देवदेवता या गोष्टींची निर्मिती करू शकत नाहीत. जसं आता सूर्यदेव बघा, आपल्याला प्रकाश देतो, उष्मा देतात. या सूर्यप्रकाशामुळे सर्व सजीव कार्यशील होतात. सकाळी बघा, दिवस उजाडला की सर्वजण कार्यशील होतात. सूर्याच्या प्रकाशामध्ये आपण सर्व गोष्टी पाहू शकतो. वनस्पती सूर्यप्रकाशात अन्न बनवतात. जे थंड प्रदेशात राहतात त्यांना सूर्याची उष्मा किती महत्वाची असते हे माहिती असतं. सूर्यप्रकाश हा सजीवांच्यासाठी कितीही महत्वाचा असला तरी हा प्रकाश सूर्यदेवाला भगवंतांनी दिलाय हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आता पुढे 15व्या अध्यायामध्ये कृष्ण म्हणतात की वनस्पती चंद्रप्रकाशामध्ये एक रस येतो वनस्पतींमध्ये, म्हणजे जी एक फळांना किंवा भाजीपाल्याला जी एक विशिष्ट चव असते ना, ती ह्या चंद्रप्रकाशामुळे असते. तर ह्या चंद्राचा जो प्रकाश असतो त्याचं, किंवा चंद्र आणि सूर्य दोघांचंही जे तेज आहे ना, हे भगवंतांनी दिलेलं आहे. तर यासाठी भगवंतांचं स्वरूप आपण व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. देवदेवतांच्या प्रति कृतज्ञता, आदर व्यक्त केला पाहिजे. यज्ञ म्हणजे आपण काय समजून घेतलं की कृष्णांच्या आनंदासाठी केलेलं कार्य. जसं आता आपण भगवद्गीतेचं अध्ययन करतोय, कृष्णांच्या आनंदासाठी आपण इथे एकत्र येतो आणि हा यज्ञ करतो. तर रोजच्या जीवनामधल्याही अशा सर्व गोष्टी आपण कृष्णांच्या आनंदासाठी शास्त्रात सांगितल्याप्रमाणे केल्या तर त्याही यज्ञ होतात. आता सूर्य प्रकाश देतो, वरुण देव पाऊस देतो, असे अनेक देवता आपली अनेक प्रकारे मदत करत असतात. मग आपण त्यांच्या प्रसन्नतेसाठी वेगळं वेगळं कार्य करणं आपल्याला शक्य नसतं. म्हणून कृष्णांच्या आनंदासाठी कार्य केल्याने देवदेवताही प्रसन्न होतात. आणि कलियुगासाठी आपल्याला हा संकीर्तन यज्ञ करायला सांगितलाय. कृष्णांच्या आनंदासाठी केलेलं सगळ्यात सहज सुलभ असा हा यज्ञ आहे. आता आपण म्हटलं की आपल्याला भोक्तारम यज्ञ तपसाम हे कृष्ण आहेत आणि त्यांच्या आनंदासाठी आपल्याला हे कर्म करत राहिलं पाहिजे, ज्याने आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. हेही समजून घेतलं की कर्म केल्याशिवाय आपण एक क्षणही राहू शकत नाही, कारण आपला आत्मा हा क्रियाशील असतो आणि जी यज्ञ करू किंवा जे कार्य करू ते कृष्णांच्या आनंदाप्रित्यर्थ आपण करत राहिलं पाहिजे, ज्याने आपल्याला कर्मबंधन लागू पडत नाही. तर 5 प्रकारचे यज्ञ आपल्याला शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत. ऋषी यज्ञ आहे, पितृयज्ञ आहे, ब्रह्मयज्ञ आहे, भूतयज्ञ आहे आणि नरयज्ञ आहे. आता ऋषी यज्ञ आपल्याला माहिती आहे की आपल्या सर्व ऋषी मुनींनी आपल्यासाठी सर्व शास्त्र म्हणजे उपनिषद आहेत, वेद आहेत इत्यादी लिहून ठेवलंय. त्यांचं स्पष्टीकरण आपल्याला सांगितलंय. त्यांच्या प्रति आदर व्यक्त करण्यासाठी ऋषी यज्ञ केला जातो. आपले पितृ असतात, म्हणजे पित्र असतात, त्यांच्या प्रति कृतज्ञता दाखवण्यासाठी पितृ पंधरवड्यात आपण त्यांच्यासाठी कार्य करतो. पण एरवीही त्यांचा स्मृती आपल्याला ठेवायला पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे, त्यांच्याविषयी आपल्याला चांगलं बोलायला पाहिजे. मग ब्रह्मयज्ञ किंवा देवयज्ञ. आता देवदेवतांचं महत्व आपण आत्ताच जाणून घेतलं की भगवंतांचे प्रतिनिधी आहेत आणि भगवंतांच्या आज्ञेमुळेच आपल्याला पृथ्वीवर काही कमी पडू देत नाहीत. तर देवी देवता हे आपल्याला आवश्यक गोष्टी पुरवतात. सर्व जीवनावश्यक गोष्टी पुरवल्या जातात देवदेवतांच्या मार्फत आपल्याला. तर त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा ब्रह्मयज्ञ किंवा देवयज्ञ केला जातो. मग भूतयज्ञ. भूतयज्ञ म्हणजे बघा, आता विविध पशु पक्षी आहेत, वेगवेगळ्या रूपात आपल्याला ते मदत करत असतात. आपण म्हणतो गाय आपल्याला दूध देते, बैल शेत नांगरतो, कुत्रा घराचं रक्षण करतो, पक्षी आहेत, मधमाशा आहेत, असे अनेक जीव आपल्याला या ना त्या प्रकारे मदत करत असतात. तर या सगळ्यांना आपल्याकडून हानी पोचवू नये, आपण त्यांना कुठला त्रास देऊ नये आणि त्यांच्याविषयी प्रेम वाटलं पाहिजे आपल्याला. मग नरयज्ञ म्हणून सांगितलं. नरयज्ञ म्हणजे काय? विविध माणसं बघा आपल्याला मदत करत असतात. जसं आता डॉक्टर आपल्याला आजारातून बरं करतात, आपण घर बांधतो त्यामध्ये गवंडी आहेत, इतर कामगार हे मिळून एकत्र काम करून आपलं घर उभारून देतात आपल्याला, सुतार आहे,
टेबल, खुर्च्या इत्यादी बनवतात. तर या सर्वांच्या बद्दलही आपल्याला कृतज्ञता बाळगली पाहिजे. केवळ पैसे दिले आणि काम झालं असं नाही, तर आपला व्यवहार त्यांच्याकडे चांगला पाहिजे. आता ही सगळे जे आपण यज्ञ म्हटलं, आता ही एवढी कार्य आपण जाणून घेतली, तर रोजच्या जीवनात हे सगळं करणं काही आपल्याला शक्य होत नाही. काही गोष्टी ह्याच्यातल्या आपण करू शकू, पण काही आपण नाही करू शकणार, राहून जातील करायच्या. पण जेव्हा आपण कृष्णांच्या आनंदासाठी कार्य करतो, तेव्हा मात्र सर्व देवदेवता प्रसन्न होतात. आपल्याला पृथ्वीवर आवश्यक त्या सर्व गोष्टींचा पुरवठा करतात. म्हणजे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, की आपलं जीवन हे भगवंतांकडून होणाऱ्या या पुरवठ्यावरती अवलंबून आहे. सर्व संसाधनं हे योग्य उपयोग होण्यासाठी आपल्याला पुरवली गेली आहेत. हा योग्य उपयोग म्हणजे काय? आत्मसाक्षात्कारासाठी शरीर वापरलं जावं या हेतूने देवतांच्या द्वारे सर्व जीवनावश्यक गोष्टींचा आपल्याला उपलब्ध भगवंतांनी करून दिलेल्या आहेत. भगवंतांकडूनच आपल्याला या सर्व गोष्टी मिळतात. सर्व संसाधनं ही भगवंतांनी दिलेली आहेत. आपण केवळ त्यांचा वापर करतोय. आणि हे समजून जेव्हा आपण कार्य करतो आणि ते कार्य कृष्णांना अर्पण करतो, तेव्हा या कार्याचं बंधन आपल्याला लागू पडत नाही. जसं आता इथे आहाराचं महत्व पण आपण समजून घेऊ शकतो. अन्न खाण्यापूर्वी आपण आपलं अन्न कृष्णांना जेव्हा अर्पण करतो, तेव्हा त्या अन्नामधील दोष दूर होतात आणि अन्न शुद्ध होतं. आता असा शुद्ध आहार जेव्हा आपण ग्रहण करू, तेव्हा आपलं जीवन शुद्ध होतं. कृष्ण प्रसाद ग्रहण केल्याने मेंदूतील पेशी व्यवस्थित काम करतात. आपली स्मृती, आपली विचारशक्ती ही चांगली राहते. मन शांत राहतं मुख्य म्हणजे. आणि असा शांत मनाचा व्यक्ती मग मोक्षाचा विचार करू शकतो. मनाचा आहाराशी खूप जवळचा संबंध आहे. जसं आपण अन्न खाणार तसंच आपलं मन बनणार. तर जेव्हा आपण प्रसाद मात्र ग्रहण करत नाही, तेव्हा आधीच अशांत असलेलं मन हे अधिक उत्तेजित होतं आणि अशांत मन इंद्रिय तृप्तीच्या योजना आखू लागतं, अधिकच अशांत बनतं आणि ते करता करता मग कर्मबंधनामध्ये मनुष्य अडकून जातो. अशांत मन आध्यात्मिक प्रगतीमध्ये खूप मोठी बाधा आहे. म्हणून सात्विक आहाराचं महत्व आहे आणि तोही कृष्णांना अर्पण करून प्रसाद म्हणून ग्रहण करण्याचं आपल्याला सांगितलंय. आता एक श्रीमंत मनुष्य असतो बघा, तो आपल्या घरी सुताराला बोलवतो, काही फर्निचर तयार करून बनवण्यासाठी काम देतो त्याला. मग सर्व साहित्य, लाकूड इत्यादी आणून त्याला ते फर्निचर तयार करायला सांगतो. आता विचार करा, सुतार कसं दिवस रात्र एक करून तो कौशल्य असतं त्याच्यामध्ये, तर तो कष्ट करून आता हे सगळं फर्निचर तयार करतो. फर्निचर तयार झाल्यानंतर जर का सुताराने विचार केला की हे फर्निचर मी खूप कष्ट करून तयार केलेलं, अगदी दिवस रात्र न बघता खूप मेहनत केली आणि आता हे तयार झालं, आता हे मी माझ्या घरी घेऊन जातो, तर ते योग्य राहील का? तर नाही राहणार. काय होईल? आता हा जो श्रीमंत माणूस आहे तो पोलिसांमध्ये तक्रार करेल, म्हणजे हा आता सुतार कर्मबंधनात अडकेल. सुताराने विचार कसा करायला हवा की हे कार्य मला या मालकाने, हे फर्निचर मला या मालकाने तयार करून देण्यासाठी दिलेलं आहे. हे कार्य मला त्याला तयार करून त्याला सुपूर्त करायचंय हे फर्निचर. ज्याने काय होईल की ह्या दिलेल्या कामाचा मोबदला पण त्याला मिळेल आणि त्याचं कौतुक पण होईल. तसंच आपल्याला कार्य करायचंय हे समजून की आपल्याला हे कोणीतरी सगळं दिलेलं आहे. ह्याचे मालक कोण आहे, स्वामी कोण आहेत? तर कृष्ण आहेत. आपली इंद्रिय असेल, आपली बुद्धी असेल, यांची शक्ती, जीवनावश्यक सर्व गोष्टी आपल्याला ज्या दिल्या आहेत त्या भगवंतांनी दिल्या आहेत. त्याचा वापर आपण आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी जेव्हा करू, तेव्हा मात्र आपण कर्मबंधनात अडकू. पण याचा वापर जेव्हा आपण कृष्णांच्या सेवेमध्ये करू, तेव्हा मात्र आपण बंधनातून मुक्त होत जाऊ आणि भगवतधामाकडे जाण्यास पात्र ठरू. तर हे यज्ञ आपण शिकून घेतलं. यज्ञ म्हणजे काय? कृष्णांच्या प्रित्यर्थ केलेलं कार्य आणि ते आपल्याला कर्मबंधनातून कसं मुक्त करतं हे या आपल्याला काही या श्लोकांमधून आपण समजून घेतलं. आता पुढचा श्लोक बघूया. योजना माताजी, तुम्ही अटेंडन्स लिंक टाका, हा नसेल टाकली तर. मी विसरले सांगायला. हा, हरे कृष्ण. आणि मग आता पुढचा श्लोक घ्या बरं, म्हणजे हे वाचा स्लाइड जी आहे ती. संजना माताजी, ती आहाराची स्लाइड आहे ती घ्या बरं, ह्याच्या पुढची. हा, हीच. हरे कृष्ण. यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः भुञ्जते ते त्वघं पापा ये पचन्त्यात्मकारणात्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवत भक्त सर्व प्रकारच्या पापांतून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. मात्र स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन शिजवणारे इतर सर्व लोक केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता बघा, आपल्या जीवनासाठी ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत आपण समजून घेतलं, या सर्व आपल्याला कुठून मिळतात? देवतांच्या द्वारे प्राप्त होतात, म्हणजे भगवंतांच्यामुळे मिळतात. आणि ही सर्व साधनं आपल्याला का दिली जातात? ज्याद्वारे आपण एक स्वस्थ जीवन जगू शकू, भगवत प्राप्तीसाठी प्रयत्न करू शकू. आणि हे सर्व भक्तांना माहिती पाहिजे. म्हणजे भगवंतांनी शरीर आपल्याला दिलं, बुद्धी दिली, इंद्रियांची शक्ती दिली, हे सर्व मिळालेलं तर आहे, पण याचा आपल्याला विचार करतो का आपण की हे कशासाठी मिळालंय? ही इंद्रिय, मन, बुद्धी ह्यांची शक्ती आपण वापरतोय का भगवंतांच्या सेवेमध्ये? तर जेव्हा आपण अशा प्रकारे भगवंतांच्या सेवेत नियोजित करू, तेव्हा देवताही प्रसन्न होतील. आता आपण भगवद्गीता वाचतो बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करतो, हे देवी सरस्वती आपल्यावर प्रसन्न होते. कारण ज्या उद्देशाने आपल्याला जी वस्तू दिली गेली आहे त्याचा आपण योग्य वापर करत असतो. म्हणजे ते बघून आपल्याला तो वस्तू देणारा निश्चितच प्रसन्न होत असतो, म्हणजे भगवंत अर्थात. तर खरं आता मानवी शरीर हे आपल्याला मिळण्याचं मूळ कारण काय आहे? उद्देश काय आहे? की भगवंतांची भक्ती करून आपण या भौतिक जगातून सुटका करून घेऊ शकतो. तर प्रभुपाद आपल्याला सांगतात की मानव जन्म आपल्याला जो मिळालेला आहे ना, हा आहार, निद्रा, भय, मैथून यासाठी नाही मिळालेला. आपल्याला या गोष्टींच्या सेवेमध्ये न लावता आपल्याला हा जन्म कशामध्ये लावला पाहिजे? भगवंतांच्या भक्तीमध्ये लावला पाहिजे आणि सेवा केली पाहिजे, भगवंतांची भक्ती केली पाहिजे आणि आपण अग्रेसर झालं पाहिजे. या सुखसोयी मिळाल्या का आहेत? तर आत्मसाक्षात्कारासाठी मिळालेल्या आहे. शरीराला पोषण मिळावं आणि त्याद्वारे शरीराला माध्यम बनवून आत्म्याला भगवंतांशी जोडण्यात सहायता मिळावी, यासाठी मिळालेल्या आहे. आणि अशा प्रकारे न करणं, मिळालेल्या संसाधनांचा उपयोग भक्तीमध्ये न वापरता किंवा आपल्या शरीराला आत्मसाक्षात्कारासाठी न वापरता स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी वापरणे म्हणजे चोरी म्हटलंय. तर ज्या व्यक्तीच्या जीवनात बघा कुठलंही ध्येय नसतं, भांडण तंटा करत ती व्यक्ती दिशाहीन अशी वागत असते, सर्वांना त्रास देते आणि अशा प्रकारे संपूर्ण जीवन व्यतीत करू शकते. जो व्यक्ती इंद्रिय तृप्तीमध्ये व्यग्र आहे तो कधीही विचार करत नाही की माझ्या शरीराने, वाणीने मी कोणाला त्रास देतो आहे का. इंद्रिय तृप्तीमध्ये उपभोग घेणारा कधीही श्री विष्णूंच्या आनंदासाठी कार्य म्हणजे कुठलाही यज्ञ करणार नाही. तर चैतन्य महाप्रभू आपल्याला सांगतात, जसं आपण आधीच्या श्लोकात बघितलं की संकीर्तन यज्ञ हा असा यज्ञ आहे की जो भौतिक संसारामध्ये कोणीही करू शकतो, कृष्ण भावनेमध्ये स्वतःला जोडून घेऊ शकतो. तर इथे लक्षात काय ठेवायचं आहे या 13व्या श्लोकापासून की कृष्णांनी उपलब्ध करून दिलेल्या संसाधनांचा उपयोग त्यांच्या सेवेसाठी न करता स्वतःच्या भोगासाठी करणं म्हणजे चोरी आहे, हे आपल्याला समजून घेतो. आता पुढचा बघू श्लोक आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अन्नाद् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न संभवः यज्ञाद् भवति पर्जन्यो यज्ञः कर्म समुद्भवः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावर जगतात, जे पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मापासून होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता यज्ञ करणं म्हणजे आपण नेहमी म्हणतो तसं होम हवन इत्यादी करणं, हा तर अर्थ आहेच. पण आपण इथे शास्त्रामध्ये काय अर्थ समजून घेतला? श्री विष्णूंच्या प्रित्यर्थ किंवा कृष्णांच्या प्रत्यर्थ केलेलं जे कार्य आहे ते सर्व यज्ञ आहेत. तर जसं अर्जुनाने कृष्णांना प्रसन्न करण्यासाठी युद्ध केलं, तर हेही यज्ञ कर्म त्याने केलं. भगवंतांच्या आज्ञेनुसार त्याने यज्ञ हे युद्ध लढलं, म्हणजे ते यज्ञ म्हणूनच म्हटलं गेलेलं आहे. तर भगवंतांनी दिलेल्या विधिविधानांच्या नुसार जेव्हा आपण कार्य करतो तेव्हा आपण कर्मबंधनात अडकत नाही. म्हणून कृष्णांनी 9व्या श्लोकामध्ये म्हटलं, तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. जे कर्म भगवंतांना अर्पण केलेलं नाही त्याचे मात्र आपल्याला चांगले वाईट परिणाम भोगावे लागतात. तर जसं पुण्य कर्म केलं तर स्वर्ग प्राप्ती होते, पण पुण्य संचय संपला तर परत पृथ्वीवरती यावं लागतं. पापकर्म केली असतील तर नरक यातना भोगाव्या लागतात, त्या भोगून झाल्या की परत पृथ्वीवर यावं लागेल. आता बऱ्याच कंपनीमध्ये तुम्हाला माहिती असेल लिव्ह ट्रॅव्हल अलाउन्स दिला जातो. तो वापरून व्यक्तीला वर्षातून एकदा किंवा काय नियम असेल त्याप्रमाणे काही दिवसांची सुट्टी मिळते बघा फिरायला जाण्यासाठी. पण तिथे झालं त्याची ती वेळ संपली, सुट्टी संपली की परत त्याला कामावरती रुजू होऊन रोजची कामं करायला सुरू करावं लागतं. तसंच असा व्यक्ती पृथ्वी ते स्वर्ग, स्वर्गलोक ते पृथ्वी हे चक्र त्याचं चालू राहतं. गतागतम काम कामा लभन्ते. आणि शंकराचार्यांचं प्रसिद्ध आहे बघा, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे बहुदुस्तारे
कृपया पारे पाही मुरारे. भज गोविंदम म्हणतात ना, भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज गुणवते. म्हणजे काय की पुन्हा पुन्हा जन्म घेणे, पुन्हा पुन्हा मृत्यू पावणे, मातेच्या उदरात झोपणे, या क्रिया थांबवण्यासाठी, संसारातून तरुण मोक्ष प्राप्त करण्यासाठी काय मार्ग सांगितला? भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम गूढमते. आता जन्म घेतल्या व्यक्तीने भौतिक जगामध्ये, महाजीव काय त्रिविध तापांनी ग्रस्त राहतो म्हणतो ना आपण. 3 ताप आपण समजून घेतले बघा. शरीराला सांभाळण्यासाठी आपल्याला किती विविध गोष्टी त्या भौतिक जगात कराव्या लागतात. शरीराची स्वच्छता ठेवावी लागते, रोज स्नान करावं लागतं, केस विंचरावे लागतात, दात घासावे लागतात, नखं कापावी लागतात, शरीर निरोगी काय म्हणतात तसं राहण्यास, तंदुरुस्त राहण्यासाठी व्यायाम करावा लागतो. या शरीरामुळे अनेक त्रास आपल्याला भोगावे लागतात बघा. कधी पाय मुरगळतो, कधी ठेच लागते, कधी बोटाला कापतं, अनेक मोठ्या व्याधी पण होतात इतर आपल्याला जीवामुळे, जसं डेंग्यू आहे, मध्ये कोविडची साथ होती. तसं शरीर आपल्याला अनेक प्रकारे क्लेश देतं. अगदी नेहमी होणारा सर्दी खोकला पण आपल्याला हैराण करून सोडतो. तर या शरीराच्या या विविध क्लेशातून मुक्त होण्यासाठी, जन्म मृत्यूच्या चक्रातून कायमची सुटका करून घेण्यासाठी उपाय म्हणजे कृष्ण भावनेशी आपल्याला जोडून घेतलं पाहिजे. या शरीराच्या पोषणासाठी आपण अन्नधान्य, फळं, भाजीपाला इत्यादी खातो. तर पशु या अन्नधान्यांचे अवशेष म्हणजे गवत किंवा वनस्पती अशा गोष्टी खातात. आता जे मांसाहारी असतात बघा, अप्रत्यक्षपणे ते वनस्पतीच्या उत्पादनांवरच अवलंबून त्यांना राहावं लागतं, कारण पशु ही वनस्पतीच खातात. त्यामुळे मोठमोठ्या कंपनीने बनवलेल्या विविध उत्पादनांवर नाही तर शेतीच्या उत्पादनांवरती आपण अवलंबून असतो. आणि हे शक्य कधी होतं? ज्या वेळेला योग्य प्रमाणामध्ये पाऊस पडतो. पावसाचं नियंत्रण देवतांच्या द्वारे केलं जातं आणि भगवंतांच्या आज्ञेनुसार आपण समजून घेतलं सर्व देवता कार्य करतात. म्हणजे हे सर्व भगवंतांचे सेवक आहेत आणि यज्ञ करूनच आपण भगवंतांना संतुष्ट करू शकतो. आणि आजच्या कलियुगासाठी म्हणजे या वर्तमान युगासाठी संकीर्तन यज्ञ हा आपल्याला करायला सांगितलाय, जो केल्याने भगवंत देवतांच्या माध्यमातून आपल्याला पृथ्वीवरती सर्व जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा केला जातो त्यांच्याद्वारे. आता 15वा बघू. योजना माताजी, तेजस्विनी माताजी येणार आहेत, त्या आल्या की जरा सांगा हा मला. तोपर्यंत आपण 15वा वाचूया श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवम् तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्ययज्ञे प्रतिष्ठितम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वेदांमध्ये नियत कर्मे सांगण्यात आली आहेत आणि वेद साक्षात पुरुषोत्तम श्री भगवान यांच्यापासून प्रकट झाले आहेत. म्हणून सर्वव्यापी ब्रह्मतत्व हे यज्ञ कर्मात शाश्वतरित्या स्थित झाले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आपण समजून घेतलं की कर्मबंधनात अडकायचं नसेल तर वेदांच्या विधिविधानांनुसार आपल्याला कर्तव्य करायला हवीत. वेदांप्रमाणे आपण कार्य केलं नाही म्हणजे शास्त्रांच्या अनुसार कर्म केलं नाही तर ते विकर्म ठरलं जातं. विकर्म म्हणजे काय? शास्त्रांच्या विरुद्ध केलेलं कर्म, निषिद्ध कर्म. तर या विकर्माची प्रतिक्रिया आपल्याला भोगावी लागते. तर वेदांमधील आदेश हे प्रत्यक्ष भगवंतांच्या निश्वासातून प्रकट झालेले आहेत. जसं आता पुढे 15व्या अध्यायातला जो 15वा श्लोक आहे, वेदेश्च सर्वैर अहमेव वेद्यो वेदांत कृत वेदविदेव चाहम. म्हणजे काय की सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे कृष्ण म्हणतात. निस्संदेह वेदांताचा संकलक मी आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. तर वेद हे भगवंतांच्या निश्वासातून प्रकट झालेत. म्हणजे बघा, भगवंतांच्या अचिंत्य अशा शक्ती आहेत, आपण समजूच शकत नाही. निश्वासातून वेद प्रकट झाले, केवढी अचिंत्य शक्ती आहे. तर त्यांचं स्वरूप हे आपल्यासारखं भौतिक नाहीये भगवंतांचं. आपले डोळे बघा ठराविक अंतरापर्यंत बघू शकतात, कानाने काही अंतरापर्यंतचा ध्वनी आपण घेऊ शकतो, पण भगवंतांचं हे असं नसतं. अचिंत्य अशा त्यांच्या शक्ती असतात. त्यामुळे आध्यात्मिक स्वरूप आहे, दिव्य स्वरूप आहे. प्रत्येक इंद्रियाद्वारे इतर सर्व इंद्रियांच्या क्रिया ते करू शकतात, श्वासोश्वासाच्या द्वारे बोलूही शकतात. त्यामुळे हे वेद भगवंतांपासून आले आहेत हे जाणून त्यांना अनुसरून आपण कार्य केली पाहिजेत. जसं आपण आता भारत देशामध्ये राहतो, या देशाचे काही नियम आहेत, कायदे आहेत, ते पाळतो आपण, तेव्हा आपण उत्तम नागरिक बनू शकतो. तसंच वेदांच्या अनुसार जेव्हा आपण विधिविधानांचं पालन करतो त्यावेळेला भगवंतांकडे परत जाऊ शकतो. तर आता या काही श्लोकांमध्ये आपण कुठली कर्म करावीत, कुठली कर्म करायची नाहीत हे आपण शिकतोय.
आपल्या सामान्य मनुष्यासाठी किंवा आपण ज्याला साधक म्हणतो त्याच्यासाठी सुद्धा कर्म तर करायला हवीतच आहेत, पण कशा प्रकारे करायला हवीत, कुठली करायची आणि कुठली नाही हे ज्ञान दिलंय. सामान्य मनुष्यासाठी काही कर्म तर करायलाच हवीत कृष्ण म्हणतात. अगदी बघा, मुलाला सुद्धा, लहान मुलांना आई सांगत असते की बाळा अभ्यास तुला केला पाहिजे, वेळच्या वेळी खाणं पिणं तुझं झालं पाहिजे, वेळच्या वेळी झोपायला पाहिजे, उठायला पाहिजे. म्हणजे जसं काय केलं पाहिजे असं आई सांगते, तसं काय करू नये हे ती सांगत असते. वेडीवाकडी संगत ठेवू नकोस, हे खाऊ नकोस, तिथे जाऊ नको, अशा सूचना पण देत राहते. त्याला आपण डूज आणि डोंट्स म्हणतो. तर इथे कृष्णही आपल्याला विकर्म करायची नाहीत असं सांगतात. विकर्म म्हणजे शास्त्राच्या द्वारे निषिद्ध कर्म, या कर्मांचा त्याग करायचा आणि जी विहित कर्म आहेत वेदांच्या द्वारे सांगितलेली ती करायची, पण त्यांच्या कर्मफळाचा त्याग करायचा. आता इंद्रिय तृप्तीसाठी केलेली जी कर्म असतात ना, ती कशी असतात, एक कर्म केलं की त्यातून ती कामना अधिक वाढते, वाढतच जाते, समाधान प्राप्तच होत नाही इंद्रिय तृप्तीच्या कुठल्या कार्यामुळे. इंद्रियाची भूक ही नेहमी वाढतच जाते आणि करायला मिळाली नाही इंद्रिय तृप्ती तर क्रोध येतो किंवा द्वेष होतो त्याच्यातून तयार. तर हे सगळं असं वाढत जातं आणि कुठपर्यंत, तर बुद्धिनाशात प्रणश्यती, आपण ते दुसऱ्या अध्यायातले 2 श्लोक शिकलो ना, 62वा आणि 63वा, त्याच्यातून समजून घेतो मनुष्याला अधोगतीपर्यंत नेऊन सोडतात ही कर्म. तर कर्म तर करायचीच आहेत कृष्ण म्हणाले, मग ती कशी करायची ज्यातून आपण कर्मबंधनात अडकणार नाही हे शिकून घेतोय आपण. तर कृष्णांच्या आनंदासाठी आपल्याला कर्म केली पाहिजेत, कर्माचं फळ कृष्णांना अर्पण केलं पाहिजे, तर आपण कर्मबंधनात अडकणार नाही. आणि अशा प्रकारे कर्म केल्याने क्रमशः चित्तशुद्धी होईल, चित्तशुद्धी झाल्याने अनर्थ आपले कमी होतील, मन शांत होईल, शांत मनाने ज्ञान ग्रहण करू शकू आणि असं ज्ञान प्राप्त केल्याने मनुष्य आपल्या ध्येय जे असतं मनुष्य जन्माने प्राप्त करायचं त्याच्या प्रति दृढ होतो, सम राहून कृष्ण भावनेमध्ये प्रगती करू शकतो आणि मोक्षासाठी प्राप्त ठरतो. तर साधकाने अनावश्यक गोष्टी म्हटल्या जातात हळूहळू कमी करत गेलं पाहिजे. म्हणून स्वधर्म कर्म आपल्याला करायला सांगितलेली आहे. स्वधर्म कर्म म्हणजे जी आपल्याला प्राप्त कर्म आहेत तर त्याप्रमाणे आपल्याला केली पाहिजे. गृहिणींच्यासाठी घरचा स्वयंपाक करायचं काम असतं, विद्यार्थी असतो शाळेत जाऊन शिकतो, डॉक्टरांच्यासाठी पेशंट तपासण्याचं काम असतं, पंतप्रधानांसाठी देश चालवण्याचं काम असतं. म्हणजे जे पण कर्म स्वीकारलं आहे ते विहित कर्म म्हटलं जातं. आपली आवड, आपली पात्रता, क्षमता बघून ते काम निवडलं की ते उत्तम प्रकारे करायला हवं. तसंच जी साधना आपण करतो, जप करतो, श्रवणम कीर्तनम स्मरणम करतो, ते नित्य कर्म असायला हवं आणि ते केल्यानेच कृष्ण भावनेमध्ये आपली प्रगती होईल. जसं आता कोणी आई, जसं आई मुलांना बसवते ना संध्याकाळी वर्गाला अभ्यासाला, त्याला मुलाने 10 मिनिटच फक्त अभ्यास केला आणि म्हणाला की झाला माझा अभ्यास, तर मग तो पुरेसा आहे का? नाही, उगीचच अभ्यास केल्यासारखा केला तर त्याची प्रगती होणार नाही. तसंच साधनेतील एकाग्रता आपल्याला दिवसेंदिवस वाढवली पाहिजे. तर त्यामुळे आपण या 15 श्लोक जी आज बघितली त्याच्यातून हेच समजून घेतलं की विकर्म करायची नाहीत, इंद्रिय तृप्तीची कर्म आपल्याला टाळायला हवीत, पण स्वधर्म कर्म मात्र आपल्याला करायलाच हवीत म्हणजे हे सांगितलेलं आहे. तर 16व्या श्लोकापासून आपण उद्या बघूया. हरे कृष्ण. माताजी रेकॉर्डिंग थांबवता संजना माताजी? हो माताजी, हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. आल्यात का तेजस्विनी माताजी? हा, हरे कृष्ण माताजी. पहिल्या